आतापर्यंत म्हणजे मागच्या 6 महिन्यात कंपनीची उलाढाल ही तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे 1,75,00,000 एवढी झालेली आहे। याच्यात कंपनीने काय केलं नाही तर साधारण 1,40,40,00,000ची यंदा काजू खरेदी केली। लहान लहान उद्योजकांकडनं 40 लाख रुपयाचे काजूगर खरेदी करून मोठ्या मार्केटमध्ये त्याची विक्री केलेली आहे। तूप, दही, दूध हे लहान लहान डेअरी प्रोडक्ट आमच्या नादवड्यात काही जण करतात, त्यांच्याकडचं थोडंफार खरेदी करून 50,000 रुपयाचं फक्त तूपच कंपनीने विकलेलं आहे। आणि आत्ताच या 1 महिन्याभरापूर्वी काही बचत गटांच्या प्रतिनिधींनी आम्ही काहीतरी करतो आणि आम्हाला सहकार्य करा असं म्हटलेलं होतं, तर साधारण कुळीत पीठ, उडीद पीठ आणि त्यांनी उत्पादन केलेल्या लहान लहान वस्तू अशा 50,000च्या कंपनीने खरेदी करून त्याची विक्री केलेली आहे। आणि बचत गटांचे काही पैसे दिलेले आहेत, काही जणांचा आत्ताच आल्यामध्ये द्यायचे राहिलेले असतील, त्यांनी जाताना चेक घेऊन जायचा आहे। असं कंपनीची या वर्षी इच्छा अशी आहे की हा टर्नओव्हर 31 मार्च पर्यंत 5 करोड रुपये करण्याचा मानस आहे आणि त्याच्यासाठी आपल्या सर्वांचं सहकार्य अत्यंत आवश्यक आहे। आता हे आतापर्यंत कंपनीने काय केलं त्याबद्दल बोललो। कंपनीचा अशी इच्छा आहे, कंपनी सध्या येतोय ना, याच कंपनीच्या सहकार्यातून आणि नादवड्यातले आम्ही 7-8 तरुण आणि आमच्या सौभाग्यवती अशा एकत्र येऊन अष्टकृपा प्रायव्हेट लिमिटेड नावाची गेल्या वर्षी कंपनी स्थापन केली आणि त्या कंपनीच्या माध्यमातून 6 कोटी रुपये गुंतवणूक करून इथल्या शेतकऱ्यांचा ऊस वेळेवर जावा आणि त्याला थोडासा न्याय देता यावा किंवा काहीतरी उद्योग करता यावा या हेतूनं गूळ निर्मिती करण्याचा प्रकल्प कार्यान्वित गेल्या वर्षी झालेला आहे। बऱ्याच जणांपर्यंत ते माहीत झालेलं आहे। यंदाचा गळीत हंगाम हा आमचा तसा अधिकृत पहिलाच असणार आहे आणि हा गळीत हंगाम साधारण 20 ऑक्टोबर पासून सुरू करण्याचा अष्टकृपा प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचा मानस आहे। बाहेर त्या कंपनीची माहिती असलेलं परिपत्रक ठेवलेलं आहे, ते कृपया सगळ्यांनी घ्या। सगळ्याच ऊस उत्पादकांचा सगळ्याच ऊस घेण्या एवढा हा मोठा कारखाना नाहीये, पण तरी सुद्धा प्रतिदिन 30 ते 40 टन क्रशिंग कॅपॅसिटी असलेला आणि रोज 4 टन गूळ तयार होईल एवढा मोठा कारखाना निर्माण केलेला आहे। आणि ज्या ज्या ऊस उत्पादक आहेत त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा, त्यांचा ऊस आणण्यासंदर्भात जे काय करता येईल ते आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहोत। त्याचप्रमाणे यंदा सिंधू वैभव ॲग्रो फार्मर प्रोड्युसर कंपनी आणि अष्टविनायक बचत गट अशा दोघांच्या संयुक्त विद्यमान नादवड्यामध्ये रोज 2 टन क्रशिंग कॅपॅसिटी असलेला काजूचा कारखाना निर्मिती करण्याचा मानस आहे आणि त्याची इमारत बांधून पूर्ण झालेली आहे आणि त्या संदर्भात सगळ्या फक्त मशिनरी आणून चालू करण्यात आहे। मे महिन्याच्या या वर्षीच्या सीझन मध्ये हा सुद्धा कारखाना चालू करण्याचा मानस आहे। त्याचबरोबर या आत्ता वैभववाडी तालुक्यात जे काही बचत गट किंवा जे उत्पादक उद्योजक काही वस्तू तयार करतात, तर त्या वस्तू आपण साध्या पिशवीतून पॅकिंग करून देतो, कारण पॅकिंगची यंत्रणा खूप मोठी आहे, खर्च मोठा आहे। तर कंपनीची अशी इच्छा आहे की एकच सिंधू ब्रँड किंवा जो काय आपण सर्वांनी मिळून ठरवू तो ब्रँड करून वैभववाडी तालुक्यातला सगळा निर्माण होणारा शेतीमाल एकाच ब्रँड खाली उत्तम पॅकिंग मध्ये विक्री करण्याची व्यवस्था करावी असा कंपनीचा मानस आहे आणि आपल्या सर्वांच्या सहकार्यानं तो नक्की कार्यान्वित होईल, पूर्ण होईल असा मला विश्वास आहे। तेव्हा या एवढ्या मोठ्या सहकार मेळाव्यात आणि तालुका सहकारी संघ यांनी आम्हाला कंपनीला या डायसवर बोलण्याची संधी दिली, या सगळ्या ह्याच्यात एक भाग होण्याची संधी दिली, सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याची संधी दिली। म्हणून मी वैभववाडी तालुका खरेदी विक्री संघाचे चेअरमन माननीय प्रमोदजी रावराणे, सगळे संचालक यांचं कंपनीच्या वतीने आभार मानतो। त्याचप्रमाणे माझ्या शब्दाला मान देऊन तालुक्यातली 100% दिग्गज मंडळी आपल्या समोर बसलेली आहेत
आणि मी जे काय 4 शब्द सांगितले कंपनीबद्दल ते सर्वांनी ऐकून घेतलेत. आपल्या या वर बसलेल्या सर्वांच्या सहकार्यानं, आशीर्वादानं आणि प्रेरणेनं ही कंपनी पुढे जाऊ देत, याच्यासाठी सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि एकच गोष्ट सांगायची राहिली, यंदा गेल्या वर्षी 10 रुपये प्रति किलो काजूला अनुदान शासनानं मंजूर केलेलं होतं. वैभववाडी तालुक्यातल्या बऱ्याच जणांना ज्यांनी आमच्याशी संपर्क साधले नाही त्या सगळ्यांना त्याचा लाभ झालेला आहे. तो साधारण 15 लाख रुपये आहे. म्हणजे एखादी कंपनी, रजिस्टर कंपनी, जीएसटी भरणारी कंपनी आपल्या तालुक्यात असेल तर त्याचा किती उपयोग होऊ शकतो हे गेल्या वर्षी ज्यांना लाभ झालाय त्या सगळ्यांना कळलेलं आहे. तेव्हा असंच उत्तरोत्तर या कंपनीच्या माध्यमातून सगळ्या शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो. धन्यवाद. बरोबर 11 वाजता खालचं सभागृह भरून वरचं पूर्ण सभागृह म्हणजे बंदिस्त प्रेक्षागृहाचं सर्व सभागृह भरून जे लोक बाहेर ग्राउंड मध्ये उभे आहेत त्या सगळ्यांची मी मनापासून माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांचा एवढा उदंड प्रतिसाद येईल याची कल्पना नसल्यामुळे, पाऊस पाण्याचे दिवस असल्यामुळे थोडी बसण्याची गैरसोय होते. मी वरती बसलेल्या सभागृहातल्या सगळ्यांची, पुन्हा एकदा मैदानात असलेल्या, बाहेर असलेल्या सगळ्यांची मनापासून माफी मागतो. फक्त एकच विनंती आपल्या सगळ्यांना करतो, वरच्या सभागृहात संपूर्ण बैठक, संपूर्ण कार्यक्रम हा लाईव्ह या ठिकाणी दाखवला जातोय. ज्यांना बसायची गैरसोय होत असेल त्यांनी वरच्या सभागृहात बसून घ्यायची विनंती या ठिकाणी करतो. अजून एक आपल्या सगळ्यांना विनंती करतो, आपण जसे बसलात तसे जेवढे पुढे येता येईल तेवढे आपण आपली खुर्ची घेऊन पुढे यावं, जेणेकरून आपण सगळ्यांना विनंती केली आहे, एकही महिला या ठिकाणी उभी असणार नाही, एकही ज्येष्ठ नागरिक आजच्या कार्यक्रमासाठी उभा असणार नाही. तरुण असलेल्या सगळ्या मित्रांना माझी हात जोडून विनंती आहे, आपण वयाचा मान राखून या ठिकाणी आपली खुर्ची, आपला फक्त 2 तास कार्यक्रम चालणार आहे, वयाचा मान राखून आपण ज्येष्ठ नागरिकांसाठी आपली खुर्ची द्यावी. ज्यांची या सभागृहात बसण्याची अडचण होते, वैभववाडी तालुका खरेदी विक्री संघाची सर्वसाधारण सभा संपलेली आहे. सिंधू वैभव फार्मर प्रोड्युसर कंपनीची सर्वसाधारण सभा संपलेली आहे. यानंतर मुख्य कार्यक्रमाकडे आपण जातोय. व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना या ठिकाणी मी खाली स्थानापन्न होण्याची विनंती करतोय. एक 2 मिनिटं थांबा. सन्माननीय संचालक संजय रावरांनी या ठिकाणी व्यासपीठावर बसणाऱ्या सगळ्या निमंत्रितांची नावं या ठिकाणी घेत आहेत. त्या सर्वांनी या ठिकाणी आपापल्या खुर्चीवर नावं घातलेली आहेत, त्या ठिकाणी स्थानापन्न व्हावं. संपलेले आहे, बाकीचे नव्हतं आता. मी सर्व मान्यवरांना विनंती करतो आणि मी नामोल्लेख करतो, त्या सर्वांनी व्यासपीठावर येऊन विराजमान व्हावं. पहिली ओळ सोडून पहिल्या ओळीमध्ये सर्वांच्या खुर्चीवर नामोल्लेख केलेले आहेत, त्या मान्यवरांनी बसावं. तरी पण मी नामोल्लेख करतो. माननीय दिलीपजी रावराणे, प्रमोदजी रावराणे, बाळ परब, जिल्हा उपनिबंधक सिंधुदुर्ग, माननीय श्री अभिनय विचारे, सहाय्यक निबंधक वैभववाडी, माननीय श्री नासिरभाई काजी, माननीय श्री जयेंद्र रावराणे, माननीय श्री अरविंदजी रावराणे, माननीय श्री भालचंद्रजी साठे, माननीय सुधीरजी नकाशे, माननीय सज्जन काका रावराणे, माननीय श्री मंगेश लोके, माननीय श्री महेश गोखले, माननीय श्री मंगेश कदम, माननीय श्री संभाजी रावराणे, माननीय सौ श्रद्धा रावराणे, माननीय सौ श्रद्धा रावराणे नगराध्यक्ष वैभववाडी, माननीय श्री संभाजी रावराणे शिवसेना तालुका प्रमुख वैभववाडी, श्री मंगेश कदम वैभववाडी आत्मा समिती अध्यक्ष वैभववाडी, श्री महेश गोखले अध्यक्ष सिंधू वैभव फार्मा प्रोड्युसर कंपनी,
मान्य मंगेश लोके माजी पंचायत समिती सदस्य, मान्य सौ स्नेहलता चोरगे मॅडम माजी सभापती महिला व बाल कल्याण जिल्हा परिषद सिंधुदुर्ग, मान्य सौ शारदा कांबळे मॅडम माजी सभापती समाज कल्याण जीप सिंधुदुर्ग, मान्य श्री अण्णा मुरकर माजी सभापती शिक्षण आरोग्य सिंधुदुर्ग, मान्य श्री महेश संसारे माजी चेअरमन वैभववाडी तालुका खरेदी विक्री संघ, मान्य श्रीमती दिव्या पाचकुडे माजी जीप सदस्य सिंधुदुर्ग, मान्य श्री दीपक पांचाळ माजी सभापती, मान्य श्री मंगेश गुरव माजी सभापती, मान्य श्री बाळासाहेब हरियान माजी सभापती, मान्य श्रीमती अक्षता डफळे माजी सभापती, मान्य सौ सुवर्ण संसारे माजी सभापती, मान्य श्री लक्ष्मण रावराणे माजी सभापती, मान्य सौ वैशाली रावराणे माजी सभापती, मान्य श्रीमती माई सरवणकर माजी सभापती, मान्य श्री रमेश तावडे माजी सभापती, मान्य श्री राजेंद्र राणे माजी अध्यक्ष भाजप वैभववाडी, मान्य श्री रवींद्र चव्हाण अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, मान्य श्री वैभव रावराणे अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, मान्य श्री महेश कदम अध्यक्ष मनसे वैभववाडी, मान्य श्री भालचंद्र जाधव अध्यक्ष राष्ट्रीय काँग्रेस वैभववाडी, मान्य श्री जंगम अध्यक्ष आरपीआय वैभववाडी, मान्य श्री सुरेश बोडके संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती सिंधुदुर्ग, मान्य श्री पापा तावडे संचालक डीवाय पाटील सहकारी साखर कारखाना, मान्य श्री रवींद्र रावराणे माजी नगराध्यक्ष, मान्य श्री संजय चव्हाण माजी नगराध्यक्ष, मान्य कुमारी नेहा माइनकर माजी नगराध्यक्ष, मान्य सौ अक्षता जतापकर माजी नगराध्यक्ष, मान्य श्रीमती मीनाताई बोडके माजी सभापती, मान्य श्री बापी मांजरेकर माजी सभापती, सर्व संस्थांचे चेअरमन व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, सर्व सरपंच उपसरपंच ग्रामपंचायत सदस्य व आजी माजी नगरसेवक, त्यानंतर श्रीयुत आप्पासाहेब खानविलकर माजी उपसभापती, मान्य सौ दुर्वा खानविलकर माजी उपसभापती, मान्य श्री बंडू मांजरेकर माजी उपसभापती, मान्य सौ हर्षदा हरियान माजी उपसभापती, मान्य सौ शोभा पंचाळ माजी उपसभापती, मान्य सौ लक्ष्मी सुतार माजी सभापती, मान्य सौ अनुज्ञा अंगोलकर माजी पंचायत समिती सदस्य, मान्य श्री अरुण कदम माजी पंचायत समिती सदस्य, मान्य सौ शीतल श्रीरंग पाटील माजी ग्रामपंचायत सदस्य, मान्य सौ लक्ष्मी मेहतर माजी पंचायत समिती सदस्य, मान्य सौ प्राची तावडे ड्रोन दीदी पुरस्कार विजेत्या, सौ गजोबार माजी नगराध्यक्ष, मान्य सौ समीक्षा कुडाळकर माजी नगराध्यक्ष. मी या सर्व निमंत्रितांना विनंती करतो, कृपया आपण व्यासपीठावर 2 आणि 3 नंबरच्या होळीमध्ये विराजमान व्हावं. सर्वांना पुन्हा एकदा नम्र विनंती की ज्यांचा आपण नामोल्लेख केलाय त्या सर्वांना विनंती आहे की त्यांनी कृपया व्यासपीठावरील 2 आणि 3 नंबरच्या होळीमध्ये बसावं. फटाके आले याच्यानंतर मला तरी भाषण घेऊया ते येत ना भाषण. हॅलो, पहिल्या स्टेजच्या उजव्या साईडला पहिल्या 3 रांगा पत्रकारांसाठी आहेत, पाठीमागच्या रांगा पुरस्कार विजेते यांच्यासाठी आहेत. तिथे कृपया अन्य कोणी बसू नये, पुरस्कार विजेत्यांना जागा करून द्यावी. हॅलो, मेटचेक. सर्व उपस्थित मंडळींचं, संचालकांचं, विश्वस्तांचं, सहकार सोसायटीच्या वतीनं सर्वप्रथम मनस्वी आणि शब्दसुमनाने स्वागत. मंडळी, काही क्षणातच आपण कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. सर्व विकास संस्थांचे चेअरमन महोदयांना विनंती आहे, आपण या ठिकाणी व्यासपीठावर यावं. चेअरमन महोदय.
देशमुख साहेबांकडे तसेच या ठिकाणी उपस्थित तालुका कृषी अधिकारी देशमुख साहेब यांनी विनंती आहे की आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. मंडळी, हा सहकार मेळावा आपल्या सर्वांचा अगदी जवळचा आणि जिव्हाळ्याचा, कारण लोकशाहीचा आधारस्तंभ असणारा हा सहकार आणि सहकाराच्या निमित्तानं आपण एकमेकांशी जोडले गेलो आणि या जोडले घेण्याचं साधन हा सहकार, कारण एकमेकांशिवाय कोणतंही काम होत नाही आणि हाताला हात जोडल्याशिवाय ही सहकारी बनत नाही. आपल्या सर्वांचंच लाडकं म्हणजेच सहकारी खरेदी विक्री संघ वैभववाडी आणि हा सहकार सोहळा, या निमित्तानं वैभववाडी तालुका सहकारी खरेदी विक्री संघ या कार्यक्रमासाठी काही क्षणातच जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नामदार नितेश राणे साहेब, त्यासोबतच जिल्हा बँकेचे अध्यक्ष, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष आणि सन्माननीय अतिथींच्या शुभ हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन होते. म्हणजे काही क्षणातच ही मंडळी या ठिकाणी उपस्थित राहतील. तत्पूर्वी आपण या कार्यक्रमाला आणि उदंड प्रतिसाद या ठिकाणी दिलात. आपल्या सर्वांसाठी एकदा जोरदार आणि कडकडीत टाळ्या मंडळी या ठिकाणी सर्वांसाठी या ठिकाणी जाऊ द्या. हॅलो. विनंती आहे, आपण सगळ्यांची नावं काढून या ठिकाणी खुर्च्या लावलेल्या आहेत. व्यासपीठावर वैभववाडी तालुक्यातले सगळे माजी सभापती, माजी उपसभापती, जिल्हा परिषद सदस्य आणि सोसायट्यांचे चेअरमन एवढीच लोक या व्यासपीठावर बसणार आहेत. माझी आपल्या सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, कृपया आपण या ठिकाणी सहकार्य करावं. हॅलो. वैभववाडी तालुका खरेदी विक्री संघाच्या सर्व संचालकांना विनंती आहे, आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हावं. हॅलो. एक सूचना आहे, गाडी क्रमांक MH07AJ 2959 गाडी मध्येच उभी केली आहे. जरा बाकीच्या गाड्यांना त्रास होतो, कृपया पार्किंगच्या लाईन मध्ये जरा गाडी उभी करावी. गाडी नंबर MH07AJ 2959, गाडी नंबर 2959. आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनस्वी स्वागत. मंडळी बघा, जीवनी नव तेज राहू अंतरंगी भावना, जीवनी नव तेज राहू अंतरंगी भावना, सुंदराचा वेध लागो मानवाच्या जीवना, शौर्य लागो धैर्य लागो सत्यता संशोधना, सत्य सुंदर मंगलाचे नित्य हो आराधना. याच सत्य आणि सुंदर आणि मंगलमय वातावरणामध्ये मंडळी आपण आहोत. या कार्यक्रमाचं मंगलमय या ठिकाणी सुरुवात होण्यासाठीच आणि विचार या सहकार्याचे आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी KP कुंभार सर यांना विनंती करतोय की यानंतर आपलं मनोगत या व्यक्त करावं आणि सर्वांना या सहकार चळवळीविषयी आपण मार्गदर्शन करावं. कुंभार सर यानंतर आपल्या समोर. धन्यवाद. वैभववाडी तालुक्यातील सर्व सहकारी प्रेमी आणि सहकाराशी ज्यांचा जिव्हाळ्याचा संबंध आहे अशा सर्व ज्ञात अज्ञात कार्यकर्ते, त्याबरोबर संस्थांचे सभासद, चेअरमन, पदाधिकारी, या सर्वांचं या ठिकाणी या सहकारी मेळाव्याच्या निमित्तानं या ठिकाणी स्वागत करून मी या ठिकाणी माझं मनोगत व्यक्त करणार आहे. मनोगत व्यक्त करत असताना या ठिकाणी सूचित करतो या ठिकाणी की माझं नाव KB कुंभार, माजी प्राचार्य, याबरोबर संपादक सहकारी महाराष्ट्र सहकारी जगत कोऑपरेटिव्ह क्वार्टरली या पद्धतीने मी काम करतो, रिटायर झालेला आहे. तरी देखील आमच्या कार्यक्रमाची सुरुवात जी आहे ही सुरुवात मी या ठिकाणी सुरुवातीला प्रार्थनेने करणार आहे. तेव्हा आपल्या सर्वांना विनंती आहे या ठिकाणी की आपण आहे त्या ठिकाणी उभा राहायचं. प्रार्थनेची एक ओळ मी या ठिकाणी सूचित करेन, म्हणेन ती प्रार्थना काय करायची आहे, आपण पुढे चालवायची आहे. ठीक आहे, ओके. स्टँड अप प्लीज, स्टँड अप प्लीज. सहकाराला वंदन करूया आनंदे भावे, सहकाराला वंदन करूया आनंदे भावे,
सहकाराचे तत्व प्रभावी ठरले स्व अनुभवे सहकाराचे तत्व प्रभावी ठरले स्व अनुभवे सहकाराने भेदभाव हा दूर करू वेगे सहकाराने भेदभाव हा दूर करू वेगे सहकारास्तव सदा झटूया जन करूया जागे सहकारास्तव सदा झटूया जन करूया जागे सहकाराने अंगी येई बंधुभाव थोर सहकाराने अंगी येई बंधुभाव थोर सहकाराने मानवतेचे गाठूया शिखर सहकाराने मानवतेचे गाठूया शिखर सहकाराचा मंत्र जपूया भक्ती भावाने सहकाराचा मंत्र जपूया भक्ती भावाने सहकाराचे कार्य करूया एकनिष्ठतेने सहकाराचे कार्य करूया एकनिष्ठते सहकाराने शेतकऱ्यांचा विकास होईल सहकाराने शेतकऱ्यांचा विकास होईल सहकाराने भारतास या सुराज्य लाभेल सहकाराने भारतास या सहकाराने स्वतंत्र भारत करूया समृद्ध सहकाराने स्वतंत्र भारत करूया समृद्ध सहकाराच्या जय जयकारे घुमूया नाद सहकाराच्या जय जयकारे घुमूया नाद सिट डाऊन प्लीज बसा कृपया माझ्या तरुण मित्रांना हात जोडून विनंती आहे, आपण उभ्या असलेल्या माणसाच्या वयाचा मान राखून ज्येष्ठ नागरिकांसाठी महिलांसाठी एकही महिला उभी असणार नाही याची सगळ्यांनी काळजी घ्यावी. वरच्या सभागृहात सुद्धा याच्यापेक्षा दुप्पट आसन व्यवस्थापन केलेली आहे. प्लीज हात जोडून विनंती आहे, सर्व सचिव मंडळी असतील बाकीची सगळी मंडळी असतील कृपया या लोकांना बसायला द्या प्लीज. नंबर सांगा 2242 आणि 2432. हॅलो, गाडी नंबर 2242 आणि गाडी नंबर 2432 कृपया गाड्या बाजूला घ्या, तिथे साहेबांची गाडी उभी राहणार आहे. 2242. धन्यवाद. या सहकारी मेळाव्याच्या निमित्तानं आपण सन्मान्य सर्व या ठिकाणी सभा संस्थांचे पदाधिकारी सहकार प्रेमी उपस्थित आहात. सहकार गतीनं प्रगतीकडे न्यायचा असेल तर आपल्याला कोणत्या पद्धतीनं काम केलं पाहिजे याची थोडक्यात या ठिकाणी माहिती सूचित करणार आहे. यामध्ये सर्वात महत्वाची भूमिका जी आहे, कारण सहकारी संस्था जी आहे ही सहकारी संस्थेचे काय माहिती का, या ठिकाणी या सहकारी रथाची दोन महत्वाची माणसं आहेत. त्याच्यामध्ये सहकारी रथामध्ये या ठिकाणी जो आहे तो म्हणजे काय, सहकारी संस्थेचा चेअरमन आणि त्याला मार्गदर्शन दिग्दर्शन करणारा संस्थेचा सचिव, या दोघांच्या संयुक्त भूमिकेतून या ठिकाणी सहकार जो आहे तो सहकार आपला काय असतो, कार्यरत काम करीत असतो. मित्रांनो, या ठिकाणी सहकारी संस्था गतीने प्रगतीकडे न्यायची असेल तर आपल्याला नवीन या पद्धतीने काही गोष्टीची या ठिकाणी आकलन होण्याची गरज आहे. कारण सहकारी संस्थांची सहकारी प्रणाली जी आहे ही प्रणाली डी.जी. कर्वे यांनी मांडली आणि डी.जी. कर्वे जे आहेत हे आपल्या कोकणचे सुपुत्र होते, फार कमी लोकांना माहिती आहे. आणि त्यामुळे काय माहिती का, या डी.जी. कर्वे साहेबांनी जे प्रिन्सिपल्स मांडले किंवा तत्व जी मांडली त्याच्यामध्ये डिसिप्लिन डेमोक्रेसी म्हणजे काय, शिस्तबद्ध अशा प्रकारची लोकशाही ही सहकारी संस्थांमध्ये रुजावी अशा प्रकारची अपेक्षा त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. याबरोबरच या ठिकाणी काय माहिती का की सहकारी संस्थेमध्ये आधुनिकता जी आहे ती आधुनिकतेचा स्वीकार केला पाहिजे या पद्धतीची देखील त्यांनी या ठिकाणी काय म्हटलं, या ठिकाणी प्रिन्सिपल किंवा तत्व मांडलेलं आहे. याबरोबर आपल्या सर्वांच्या माहितीसाठी सांगतो काय की सहकारी शिक्षण आणि प्रशिक्षण अत्यंत महत्वाची गरज आहे. मित्रांनो,
अलीकडं सहकारी क्षेत्रामध्ये सहकारी संस्थांच्या मध्ये गती प्रगतीची जी आहे ही गती प्रगतीची वाढवण्यासाठी ज्या काही गोष्टीची आवश्यकता आहे त्याच्यामध्ये सर्वात महत्वाची बाब म्हणजे काय की सहकारी संस्थेचे जे पदाधिकारी संचालक आहेत यांची आर्थिक साक्षरता अत्यंत महत्वाची आहे. आता आर्थिक साक्षरता म्हणजे नेमकी काय आहे? संस्था गतीने प्रगती वाढवण्यासाठी किंवा संस्थेची गती प्रगतीच्या दृष्टीने नेण्यासाठी संचालकाने आपल्या संस्थेमध्ये कोणत्या प्रकारची भूमिका कोणत्या प्रकारचं काम केलं पाहिजे याची माहिती या आर्थिक साक्षरतेमध्ये आहे. मित्रांनो, या ठिकाणी 1960 पासून आज जवळजवळ काय माहिती जवळ 65 ते 75 वर्ष झाली, पण सहकारी क्षेत्रामध्ये असणारी आमची संस्थेची विकास संस्थांची गती जी आहे ही गती फारशी या ठिकाणी चाललेली नाही, संत गतीनं चाललेली आहे. पण ही संत गती या ठिकाणी कमी करायची असेल तर संस्थेचा संचालक जो आहे हा आर्थिक साक्षर पाहिजे. म्हणजेच काय की या ठिकाणी संचालक मंडळाच्या ज्या वर्षामध्ये 12 मीटिंग होतात, संचालकांच्या 12 मीटिंग होतात, या 12 मीटिंग मध्ये सर्व संचालकांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. उपस्थिती प्रार्थनीय आहे म्हटल्यानंतर काय की या ठिकाणी संस्थांचे जे संचालक आहेत यांना संस्थेच्या प्रगतीसाठी असणारे नवीन प्रकारचे काही व्यवसाय या ठिकाणी सूचित करता आले पाहिजे, मांडता आले पाहिजेत. म्हणजे या पद्धतीने या ठिकाणी संस्थेमध्ये कोणकोणत्या प्रकारच्या व्यवसाय करता येतील याची माहिती संबंधित असली पाहिजे. मित्रांनो, महाराजाधिराज महाराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. म्हणजे नितेश राणे साहेब यांचं जोरदार कडकडीने आपण या ठिकाणी स्वागत करूया. त्यांचं या ठिकाणी आगमन होत आहे मंचाच्या दृष्टीने. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे मत्स्य उद्योग आणि बंदर विकास मंत्री सन्माननीय नामदार नितेश राणे साहेब या ठिकाणी मंचावर स्थानापन्न होत आहेत. सोबतच सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे चेअरमन मनीषजी दळवी साहेब, उपाध्यक्ष अतुलजी कालसेकर साहेब, दी कसाल पंचकृषी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष प्रभाकर सावंत साहेब आणि समस्त सर्व अध्यक्ष सन्माननीय मंडळींचं पुन्हा एकदा जोरदार आणि कडकडीने म्हणजे या ठिकाणी स्वागत करूया. या अतिथी महोदयांच्या स्वागतानंतर आपल्या सर्वांचंच कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात ही देवतांच्या शुभ आशीर्वादानेच होत असते. यासाठीच वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात ही देवतांच्या आशीर्वादानेच करण्यासाठी आमच्या महाविद्यालयाचा आदर्श विद्यार्थी आणि सांस्कृतिक विभागाचा वेगळा आवाज गोल्ड मेडलिस्ट हर्ष नकाशे याला विनंती करतोय. रंग दंग मृदंग या गाण्यानं या कार्यक्रमाची आपण सुरुवात करूया. रंग दंग मृदंग ईशस्तवन हर्ष नकाशे यांच्या स्वरात. दंग घन मृदंग रंग दंग घन मृदंग घन गण गण गजानन गण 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 गजानन मन गुलाल घन विशाल मन गुलाल घन विशाल सुस्वागत गजवंदन रंग रंग घन मृदंग रंग रंग घन मृदंग रंग.
केशर तन मन चंदन, केशर तन मन चंदन, तेजोमय निरांजन, केशर तन मन चंदन, तेजोमय निरांजन। केशर तन मन चंदन, तेजोमय निरांजन, हे पराग अनुराग, हे पराग अनुराग, सुस्वागत गजवंदन, रंग रंग घन मृदंग, रंग रंग घन मृदंग। तू सरगम मन पैंजण, तू सरगम मन पैंजण, लय तरंगती भावन, लय तरंगती भावन, तू सरगम मन पैंजण। मपधा मप साध रे सामरे सारे साध पध मरे प, तू सरगम मन पैंजण, लय तरंगती भावन, सर्वेशा मयूरेशा, सर्वेशा मयूरेशा, सुस्वागत गजवंदन, रंग दंग घन मृदंग, रंग दंग घन मृदंग। हे भास्कर ध्वज अंबर, हे भास्कर ध्वज अंबर, एकाक्षर प्रथमेश्वर, हे भास्कर ध्वज अंबर, एकाक्षर प्रथमेश्वर। हे भास्कर ध्वज अंबर, एकाक्षर प्रथमेश्वर, तू अनंत ओंकार, तू अनंत ओंकार, सुस्वागत गजवंदन, रंग दंग घन मृदंग, रंग दंग घन मृदंग। रंग दंग घन रंग दंग घन मृदंग, रंग दंग घन मृदंग, गण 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 गजानन, मन गुलाल घन विशाल, सुस्वागत गजवंदन, रंग दंग घन मृदंग, रंग दंग घन मृदंग, रंग दंग घन मृदंग। खरोखरच उत्तम स्वरांच्या माध्यमातून या सहकार मेळाव्याला मंडळी सुरुवात झालेली आहे. खरोखरच गोल्ड मेडलिस्ट आवाज मुंबई युनिव्हर्सिटीचा, यासाठी एकदा जोरदार टाळ्या मंडळी झाल्या पाहिजे. मंच रोशन हुआ, जगमगाट हुई, हर्ष आनंद की खिलखिलाट हुई, आत्म आगमन से श्रीमान जी, हर किसी को यहाँ मुस्कुराहट मिली, हर किसी को यहाँ मुस्कुराहट मिली, हर किसी को यहाँ मुस्कुराहट मिली. यानंतर अतिथी महोदयांचं स्वागत आणि सन्मानाकडे आपण वळणार आहोत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं सन्माननीय अतिथी नामदार नितेश राणे साहेब, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे मत्स्य आणि बंदर विकास मंत्री अर्थात आदरणीय नितेश राणे साहेब, कार्यसम्राट यांचं या ठिकाणी स्वागत करण्याची विनंती मी सन्माननीय दिलीप रावराणे साहेब यांना विनंती करतोय. शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन आदरणीय महोदयांचं आपण या ठिकाणी स्वागत करावं. सन्माननीय पालकमंत्री सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सन्माननीय नितेश राणे साहेब, जोरदार आणि उदंड टाळ्या मंडळी या कार्यसम्राटासाठी आपण देताना मी दिलीप रावराणे साहेब यांना विनंती करतोय की आपण सन्माननीय नितेश रावराणे साहेब यांचं शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी स्वागत करायचं आहे.
तरुणाईच्या मनातली ऊर्जा आणि विकासाचा ध्यास घेऊन सतत झटणारे आणि आपला बुलंद आवाज या विधानसभेत गाजवणारी अर्थात आपला सिंधुदुर्गाचं आपलं खणखणीत नेतृत्व अर्थात नितेशजी राणे साहेब यांच्यासाठी एकदा कडकडीत मधली टाळे या ठिकाणी झाल्या पाहिजेत. नितेशजी राणे साहेब यांना मायेची शाल पांघरताना त्याचबरोबर आदराचं गुलाब आणि त्याचबरोबर प्रेमाची भेट या ठिकाणी देताना भारत माता की, भारत माता की, भारत माता की यानंतर पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी त्यांचं स्वागत करताना नितेश राणे साहेब दगडतांगार आणि कार्यसम्राट सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे मत्स्य विकास, मत्स्य व्यवसाय आणि बंदर विकास मंत्री आणि आपल्या सर्वांच्या प्रगतीचा सर्वांगीण आधार बनलेले अर्थात नितेश राणे साहेब यांचं या ठिकाणी स्वागत करते दिलीपजी रावराणे साहेब. भारत माता की, भारत माता की यानंतर पुढचं आपले स्वागत करतोय सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन आदरणीय मनीष दर्वी सर यांचं स्वागत करतायत. सन्माननीय प्रमोदजी रावराणे यांना विनंती करतोय की आपण त्यांचं आदरपूर्वक आणि सन्मानपूर्वक शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ आणि आपल्या सर्वांकडून एक प्रेमाची भेट पुस्तक या ठिकाणी देऊन त्यांचं स्वागत करतायत. आपल्या सर्वांचे लाडकं नेतृत्व अर्थात प्रमोदजी रावराणे म्हणजे या सहकाराचे कार्यकर्ते आणि या सहकार ज्यांनी सर्वांपुढे आणलं असे मध्यवर्ती बँकेचे चेअरमन अर्थात मनीष दळवी साहेब यांचं भक्कम रक्षण करते या सहकाराचे. आणि मनीष दळवी साहेब यांच्याकडे पाहिल्यानंतर शेतकरी, व्यापारी आणि सर्वसामान्य हिताचं रक्षण करता कोण असेल तर म्हणजेच जिल्हा बँकेचे सर्वेसर्वा अर्थात मनीष दळवी साहेब यांचं पुष्पगुच्छ येऊन स्वागत केल्यानंतर पुढचं स्वागत या ठिकाणी होतंय तुळशीदास रावराणे साहेब यांचं या ठिकाणी स्वागत केलं. कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन तुळशीदास रावराणे यांचे या ठिकाणी स्वागत करतायत. मी सन्माननीय जयेंद्र रावराणे यांना विनंती करतोय आपण त्यांचं यथोचित या ठिकाणी स्वागत करायचं आहे. जयेंद्र रावराणे साहेब माजी वित्त आणि बांधकाम सभापती जिल्हा सिंधुदुर्ग सन्माननीय जयेंद्र रावराणे स्वागत करतायत. तुळशीदास रावराणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष तुळशीदास रावराणे साहेब आपल्या सर्वांचा पाठीराखा कसा असावा तर म्हणजे तुळशीदास रावराणे यांच्या व्यक्तिमत्वासारखं व्यक्तिमत्व टाळ्यांचा उदंड प्रतिसाद म्हणजे या नेतृत्वासाठी झालाच पाहिजे. राणे साहेबांच्या सावलीत वाढलेलं नेतृत्व आणि राणे साहेबांच्या खांद्याला खांदा लावून चालणारं नेतृत्व म्हणजेच तुळशीदास रावराणे साहेब यांचं स्वागत करतायत आपल्या सर्वांचं लाडकं म्हणजे जयेंद्र रावराणे साहेब. यानंतर पुढचा सन्मान या ठिकाणी केला जातो. सन्माननीय सिंधुदुर्ग जिल्हा उपनिबंधक सिंधुदुर्ग बाळ परब साहेब यांचं स्वागत केलं जाते. मी नासिर काझी यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी त्यांचं स्वागत केलं जावं. सन्माननीय नासिर काझी साहेब जिल्हा उपनिबंधक म्हणून सहकारी संस्थांच्या कार्यात आपण मार्गदर्शन करताय. पारदर्शकता आणि उत्तरदायित्व कसं असावं आणि त्यासाठी आग्रही कसं असावं म्हणजेच नेतृत्व अर्थात बाळ परब जिल्हा उपनिबंधक सिंधुदुर्ग यांचे जोरदार आणि कडकडी टाळ्यांबरोबरच मायेची शाल या ठिकाणी पांघरतायत आणि आपल्या सर्वांकडून एक छोटी भेट, आदराचं नारळ आणि त्याबरोबरच पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान या ठिकाणी करतायत. आमचे लाडकं नेतृत्व अर्थात बाळ परब यांच्या ठिकाणी स्वागत केलं जात आहे. सन्माननीय दिलीपजी रावराणे साहेब यांचं स्वागत केलं जाते. मी सन्माननीय दिगंबर पाटील, सन्माननीय भालचंद्र साठे आणि अरविंद रावराणे या सर्वांनी मिळून सन्माननीय दिलीपजी रावराणे साहेब संचालक सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती बँक वैभववाडी यांचे या ठिकाणी जोरदार टाळ्यांनी स्वागत करण्याबरोबरच या ठिकाणी शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन या आमच्या आदरणीय आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्वाचं या ठिकाणी स्वागत केले जाते. दिलीपजी रावराणे साहेब संचालक सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती बँक वैभववाडी आणि या सहकार्य मेळाव्याचं आणि आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष सादर करताना ज्यांचं नेतृत्व आमच्या कामी येत आहे ते म्हणजेच दिलीपजी रावराणे साहेब. जोरदार आणि उदंड टाळ्या मंडळी या नेतृत्वासाठी झाल्या पाहिजे. सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक त्याचबरोबर सहकार क्षेत्रात सातत्याने ज्यांनी योगदान दिलंय ते म्हणजेच दिलीपजी रावराणे साहेब आणि त्यांचं आमच्या या वैभववाडी तालुक्यातून ही तीनही नेतृत्व मंडळी या ठिकाणी स्वागत करते. शाल, श्रीफळ आणि आपल्या सर्वांकडून एक भेट वस्तू देऊन त्यांचं या ठिकाणी सन्मान आणि स्वागत केले जाते. यानंतर दुय्यम निबंधक सन्माननीय दुय्यम निबंधक वैभववाडी अभिनव विचारे यांचा या ठिकाणी सन्मान केला जातो. मी सन्माननीय सौ उमाताई नानिवडे, सीमाताई नानिवडे यांना विनंती करतोय की आपल्या शुभहस्ते या ठिकाणी हा सन्मान व्हावा. सीमाताई नानिवडे.
सीमाताई नानेवडेकर यांच्या वतीने या ठिकाणी सन्मान केला जातो. दुय्यम निबंधक वैभववाडी म्हणून सहकारी संस्थांच्या कारभारात कायदेशीर मार्गदर्शन करणारं शिस्तबद्ध आणि पारदर्शक कार्यपद्धतीवर भर देणारं नेतृत्व अर्थात अभिनव विचारे जोरदार आहे तुमच्या. त्याबरोबर या ठिकाणी मायेची शाल पांघरतायत आणि तुमच्या सर्वांकडून एक भेटवस्तू दिली जाते आणि आदराकडून आणि आमच्या सन्मानाखातर एक पुष्पगुच्छ त्यांनी या ठिकाणी बहाल केला जातो. त्याबरोबरच सर्व संचालक मंडळींना विनंती आहे, सहकारी खरेदी विक्री संघाचे सर्व संचालक यांना एकेकांना विनंती आहे की आपल्या व्यासपीठावर बसलेल्या सर्व मंडळींचं आपण या ठिकाणी आदरपूर्वक आणि स्नेहपूर्वक आपण स्वागत करायचं आहे. या ठिकाणी सन्मान होतोय आमचे लाडकं नेतृत्व अभिनव विचारे साहेब यांचं. अभिनव विचारे साहेब दुय्यम निबंधक यांचं या ठिकाणी स्वागत होते. यानंतर सर्व संचालक मंडळींना नम्र विनंती आहे की आपण सर्वांनी व्यासपीठावर बसलेल्या सर्वांचं एकेकानं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. सहकार खरेदी विक्री संघ मर्यादित वैभववाडी आणि सहकार मेळाव्यास आपण या ठिकाणी उपस्थित आहात. या मेळाव्याचा एक भाग म्हणजे आलेल्या अतिथी महोदयांचा आपण या ठिकाणी सन्मान करतोय. संचालक मंडळी प्रत्येक जण या ठिकाणी त्यांचं स्वागत करतायत. या सेवानिवृत्त कार्यकारी अभियंता यांचं या ठिकाणी स्वागत केलं जाते. सर्व गोड यांचं या ठिकाणी सन्मान केलं जाते. त्यांचंही शब्दसुमनाने स्वागत करतो. यानंतर आपण सर्व संचालक मंडळ या व्यासपीठावर बसलेल्या सर्व अतिथी महोदयांचं या ठिकाणी स्वागत करतायत. मंडळी आपण सहकार मेळाव्यामध्ये आहोत आणि सहकार मेळाव्यामध्ये ज्या महत्वाची भूमिका बजावत आहेत तो म्हणजे आपला स्तंभ म्हणजे पत्रकार मंडळ. आणि या पत्रकारांच्या वतीने पत्रकार संघाचे अध्यक्ष सन्माननीय यांचं या ठिकाणी स्वागत केले जाते. पत्रकार संघाचे अध्यक्ष मी प्रमोदजी रावराणे साहेब यांना विनंती करतोय की पत्रकार संघाचे अध्यक्ष यांचा आपण पुष्पगुच्छ देऊन आणि आपल्या जोरदार टाळ्यांबरोबरच त्यांचं आपण स्वागत करणार आहोत. म्हणजे टाळ्या या मेळाव्याची जान शान आणि सर्व काही या पत्रकार संघाचे अध्यक्ष यांचं स्वागत करतायत आणि तुम्हा सर्वांचं लाडकं नेतृत्व म्हणजेच प्रमोदजी रावराणे साहेब यांच्या वतीने त्यांचं स्वागत केलं जाते. आणि आपण सर्व जमलेला उदंड प्रतिसाद या प्रतिसादाचं सुद्धा या सहकारी सेवा सोसायटीच्या वतीनं यांचं स्वागत केलं जाईल. मी सन्माननीय नगराध्यक्ष मॅडम यांचं देखील स्वागत करण्याची विनंती करतो. सन्माननीय नगराध्यक्ष माजी नगराध्यक्ष त्याबरोबरच यांचं देखील स्वागत केलं जाते. म्हणजे हा मेळावा आपल्या सर्वांचा आहे. हा मेळावा गावातल्या प्रत्येक व्यक्तीचा आहे. हा मेळावा सहकार्याशी जोडलेला प्रत्येक व्यक्तीचा आणि असा मेळावा सजलेला मेळावा आणि एवढा उदंड प्रतिसाद आपण कोणत्याही मेळाव्याला बघितलं नसेल. आणि हे सर्व राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली वाढणारं आमचं नेतृत्व म्हणजे प्रमोदजी रावराणे साहेब यांच्या नेतृत्वातून झालेलं आहे आणि हे सर्वांचं भाग्य आहे. यानंतर सहाय्यक निबंधक भरमळ साहेब यांचं देखील या ठिकाणी सन्मान केला जातोय. सुनील भरमळ साहेब यांचा देखील सन्मान केला जातोय. सहाय्यक निबंधक मी सन्माननीय प्रमोदजी रावराणे साहेब यांनी विनंती करतोय की सहाय्यक निबंधक भरमळ साहेब यांचं आपण पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. प्रमोदजी भरमळ साहेब. सुनील मरभळ यांचं स्वागत करतील प्रमोदजी रावराणे साहेब. म्हणजे आपण या सोहळ्यात आहोत अतिथी महोदयांच्या स्वागत आणि सन्मानामध्ये. या ठिकाणी सन्मान केला जातो. सुनील भरमळ सरांच्या सन्मानानंतर सर्व अतिथी महोदयांचं स्वागत संचालक मंडळ या ठिकाणी करतायत. या कार्यक्रमाचा पुढचा भाग या कार्यक्रमाचा हेतू उद्देश आणि एकंदर कार्यक्रमाची रूपरेषा आणि संकल्पना आपल्या समोर ठेवण्यासाठी आणि या सहकार मेळाव्याच्या मध्ये आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी संचालक प्रमोदजी रावराणे यांनी विनंती करतो की आपण या कार्यक्रमाची रूपरेषा आणि हेतू स्पष्ट करावा. प्रमोदजी रावराणे साहेब. सर्वप्रथम सर्वप्रथम मी पुन्हा एकदा आदरणीय पालकमंत्री महोदयांच्या उपस्थितीत आपणा सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. माफी मागतो की आपल्या सगळ्यांची गैरसोय झालेली आहे. पुन्हा एकदा सगळ्यांचीच माफी मागतो. पण या गर्दीचा एक फायदा झालाय. आपल्या सगळ्यांची अलोट गर्दीने अलोट प्रेम बघून आदरणीय पालकमंत्री महोदयांनी या ठिकाणी आल्या घोषणा केली की आपण जे म्हणतोय वैभववाडी तालुक्यात 8,212 कुटुंब ही सहकाराशी जोडली गेलेली आहेत. ती सगळी कुटुंब एका सभागृहात बसतील अशा प्रकारचं सभागृह मला या ठिकाणी बांधायचं आहे. त्याच्यामुळे ज्यांची गैरसोय झाली आहे त्या सगळ्यांची मी या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो.
आज साधारणतः 32 दिवसापूर्वी मी म्हटलं की अनेक वर्ष या ठिकाणी माझ्या सहकार परिवारातली सगळी मंडळी कुठे मागायचं ते मला कळतं. मी मागण्यासाठीच उभा आहे. मला दिलीपरावांनी 3 मिनिटं प्रास्ताविकासाठी दिली, पण मी प्रास्ताविक करणार नाही. कारण या ठिकाणी गेला 1 महिना मी सगळ्या संस्था असतील, सगळ्या सोसायटी असतील की आपल्या सगळ्यांशी 1 महिनाभर बोलतोय. त्याच्यामुळे अगदी स्पष्टपणे सगळ्या या मेळाव्याचा उद्देश आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचलेला आहे. त्याच्यामुळे मी प्रास्ताविकात वेळ घेणार नाही. जो काही मला वेळ दिला आहे तो फक्त आणि फक्त काही मागण्यासाठीच मी या ठिकाणी घेणार आहे. साधारणतः 32 दिवसापूर्वी आदरणीय साहेबांना मी विनंती केली, अशा प्रकारचं एक 50-50-100 लोकांचं, सहकारातल्या लोकांचं एकत्रीकरण व्हावं, मिलन व्हावं. आमच्या संघात अशा प्रकारची पद्धत आहे की वर्षातून एकदा सगळ्यांचं एकत्रीकरण होतं. त्या पद्धतीने या ठिकाणी आपल्या सगळ्या सहकारात काम केलेल्या सगळ्यांचं या ठिकाणी एकत्रीकरण व्हावं, त्या दृष्टीने साहेबांनी 32 दिवसापूर्वी वेळ दिली. फक्त वेळ देऊन थांबले नाही, तर त्यांनी आपला शब्द पाळला. वेळेच्या अगोदर 5 मिनिटं या ठिकाणी ते आले. त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांच्या वतीने मी या ठिकाणी मनापासून त्यांचे आभार मानतो. सहकार महर्षी म्हटलं तर वावगं ठरणार नाही, अशा प्रकारचं काम करत असलेले आदरणीय मनीषजी दळवी साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं मी या ठिकाणी मनापासून आभार मानतो. व्यासपीठावर बसलेले ज्यांच्या संकल्पनेतून आजचा छोटासा सहकार मेळाव्याचा परिवाराचा मेळावा संपन्न होतो आहे, ज्यांच्या सहकार्यातून, ज्यांच्या प्रेरणेतून होतोय, ते आदरणीय वैभववाडी तालुका बँकेचे या ठिकाणी स्थानिक संचालक आदरणीय दिलीपजी रावराणे. हा मेळावा यशस्वी होण्यासाठी गेले 32 दिवस ज्यांनी अथक मेहनत घेतली, परिश्रम घेतले, ते व्यासपीठावर बसलेले माझे सगळेच सहकारी. कारण एकही गाव साहेब नाहीये ज्या गावात बैठक झाली नाही, एकही संस्था अशी नाहीये की त्या संस्थेपर्यंत आम्ही पोहोचलो नाहीये. या विकास सोसायटी असतील, माझे खरेदी विक्री सगळ्या संघाचे सगळे माझे संचालक सहकारी असतील, त्या सगळ्यांचे मी या ठिकाणी या मेळाव्याच्या वतीने मनापासून आभार मानतो. आजच्या या मेळाव्याच्या निमित्ताने अनेक लोक बोलतात वैभववाडीत सहकार रुजत नाही किंवा कोकणात सहकार रुजत नाही. ज्यांनी 1939 सालात आशिया खंडातल्या सगळ्यात मोठ्या सहकाराचा जाळा विणला, 175 पेक्षा जास्त शाखा या ठिकाणी उघडल्या. आणि 1939 सालात ज्या कोल्हापूर शेतकरी संघाची निर्मिती केली, त्या आदरणीय स्वर्गीय पी. ए. रावराणेंना या ठिकाणी मी अभिवादन करतो, त्यांना भावपूर्ण या ठिकाणी आदरांजली व्यक्त करतो. अनेक मंडळी या ठिकाणी आहेत. जसं मी म्हटलं, आजपर्यंत अगदी 8 ते 9 हजार कुटुंब वैभववाडीतली ही सहकाराच्या माध्यमातून जोडली गेली आहेत. हा ज्यांनी सहकार जोपासला, रुजवला, मोठा केला, ज्यांनी आपलं योगदान दिलं, त्याच्यात अनेक शेकडो नावं घेता येतील. जे आसू रावराणे असतील, सन्माननीय स्वर्गीय यशवंतरावजी रावराणे असतील, मानाजीराव गुरव असतील, विगो नारकर असतील, बी के कोलते असतील, पांडुरंग भगवान रावराणे, आबासाहेब रावराणे, श्रीधरराव खानवेलकर, भिकाजीराव पाटील, वागोश शिंगरे, मधुकरराव नवाळे, लक्ष्मणराव पालांडे, मानाजीराव इंदुलकर, धोंडजी बापू रावराणे, अप्पासाहेब रावराणे, बकरदन बोडके, दाजी पावले, व्ही के कानेटकर, केशवराव राणे, मोहम्मद बोबडे, बाबा कुडतरकर, अशी असंख्य, मी माझ्या सहकाऱ्यांना म्हटलं काढा नावं, तर ही नावं साधारण 250-300 पर्यंत गेली. राहिलेल्या सगळ्यांचं मी या ठिकाणी वेळेअभावी दिलगिरी व्यक्त करतो. या सगळ्यांमुळेच आपण सहकार म्हणून या ठिकाणी बसतोय, उठतोय, किंवा ज्या काही संस्था आहेत त्या आपण पुढे चालवतोय. या सगळ्यांना मी मनापासून अभिवादन करतो, आदरांजली व्यक्त करतो. मी अधिक वेळ या ठिकाणी घेणार नाही. अनेक ठराव साहेब, आपल्या सरकारने जी चांगली कामं केली, त्याच्यात जीएसटी असेल, शेतकऱ्यांचं आधारभूत किमतीत धान खरेदी असेल, तुम्ही तुमच्या प्रयत्नाने सिंधुदुर्ग जिल्ह्यात वैभववाडी तालुक्यात पहिलं नाचणी खरेदीचं केंद्र असेल, असे अनेक विषय, भात पीक विमा असेल किंवा फळ पीक विमा असेल, किंवा अन्य सहकाराच्या माध्यमातून, कृषीच्या माध्यमातून या ठिकाणी जे लाभ झाले, जेवढे लाभार्थी आहेत, त्या सगळ्यांच्या वतीने आपल्या सगळ्या सरकारचे, केंद्र सरकारचे या ठिकाणी माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी या ठिकाणी ऋण व्यक्त केलेले आहेत. मी पुन्हा एकदा अजून एक महत्वाचा आभार मानेन. या ठिकाणी ज्या एका वैभववाडी तालुक्यातल्या तरुणांनी उद्योग क्षेत्रात, सहकार क्षेत्रात अभिनव या ठिकाणी प्रगती केली आहे,
छोटासा गुळाचा प्रकल्प या ठिकाणी उभा केला, त्यानंतर काजू प्रोसेसिंग या ठिकाणी युनिट उभा केलं आणि अत्यंत चांगलं काम म्हणजे आदरणीय नरेंद्र मोदींनी 75 वर्षानंतर सहकार मंत्रालयाची स्थापना केली आणि सहकार मंत्रालयाची स्थापना करून थांबले नाहीत, तर पोलादी पुरुष असलेल्या आदरणीय अमित शाह साहेबांकडे या ठिकाणी या मंत्रालयाची जबाबदारी दिली आणि ही जबाबदारी दिल्यानंतर जसं आपण सहकारात काम करतो तशाच पद्धतीने अख्ख्या देशात या ठिकाणी शेतकरी उत्पादक कंपन्यांना या ठिकाणी आदरणीय शाहसाहेबांनी प्रोत्साहन दिलं. अशा लाखो हजारो संस्थांपैकी पहिल्या 100 फार्मर उत्पादक कंपनी जी आपली आहे ती सिंधू वैभव फार्मर प्रोड्युसर कंपनी. या सिंधू वैभव फार्मर प्रोड्युसर कंपनीने 1100 शेअर्स या ठिकाणी माझ्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलेले आहेत, ज्याचा 1000 रुपये ती जो शेअर्स आहे तो शेअर्स या ठिकाणी ती कंपनी भरणार आहे आणि याच्यानंतर 3 महिन्यात नाबार्ड त्याचे 1000 रुपये भरणार आहे. म्हणजे 3 महिन्यानंतर आपण 1000 ची भाग भांडवल प्रमाणपत्र देणार आहोत. आता आपण वेळेअभावी या सगळ्यांना शेअर भाग भांडवल देता येणार नाही. मी आपल्या सगळ्यांची माफी मागून प्रत्येक ग्रामपंचायत कार्यालयात आपण सगळी यादी करून त्या सगळ्यांना निमंत्रित करून सगळ्यांचं भाग भांडवल प्रमाणपत्र त्या ग्रामपंचायत सभागृहात पुढच्या 15 दिवसात आपण या ठिकाणी वितरित करू. प्रायोगिक तत्वावर आपण या ठिकाणी फक्त 5 जणांना म्हणजे कुणाचा गैरसमज नको या विषयात 5 लोकांना, कारण ही संख्या जी आहे ती 1100 संख्या आहे. त्याच्यामुळे साहेबांनी आपल्याला फक्त 1 तास दिला. मी पुन्हा एकदा त्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. या ठिकाणी खोडकर अरोळेकर रावराणे मंडळाचे मी मनापासून आभार मानतो. जी संस्था आदरणीय विनोदजी तावडे साहेब भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय सरचिटणीस ज्यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी होतं, त्यांनी ही सगळी जागा उपलब्ध करून दिली, त्यांचे मी या ठिकाणी आभार मानतो. नगरपंचायत असेल, ही सगळी मंडळी असेल. जाता जाता मी फक्त एकच मागणी करणार आहे. साहेब, मी दिलीपरावांना म्हटलं, मी जोपर्यंत साहेब माझ्या मागणीची घोषणा करत नाही तोपर्यंत मी व्यासपीठावर बसणार नाही. तरी सुद्धा मला त्यांनी बसवलं. साहेब, वैभवडीतला सहकार अत्यंत जुना आहे आहे म्हणजे आम्ही अगदी 83-82 पर्यंत कोल्हापूर जिल्ह्यात होतो, गगनबावडा तालुक्यात होतो. आमच्या सगळ्यांच्या नसानसात या ठिकाणी सहकार रुजलेला आहे. पण तुम्ही म्हटलं तसं या ठिकाणी चांगलं सहकार भवन नाहीये. आम्ही गेले 3, 4, 5 वर्ष प्रयत्न करतोय. अगदी परिपूर्ण प्रस्ताव शासनाकडे दिलेले आहेत. मी दिलीपराव राणे साहेबांना म्हटलं की काही करून कोणत्याही परिस्थितीत या ठिकाणी 23 एकर जागा जी भूसंपादित शासनाने केलेली आहे त्या वैभववाडीच्या प्रशासकीय इमारतीच्या संकुलात या ठिकाणी वैभववाडी तालुका खरेदी विक्री संघाला साहेबांनी या ठिकाणी आज या 3 गुंठे जागेची घोषणा करावी आणि ते आम्हाला बांधूनही द्यावं. त्याच्यामुळे ही माझी पहिली मागणी आहे. बाकी गेल्या 32 दिवसात गावागावात संस्था फिरत असताना अनेक मागण्या, अनेक निवेदनं या ठिकाणी आले. आम्ही माझे सगळे सहकारी या ठिकाणी सगळी कामं वाटून घेतात. वैभववाडी तालुक्यातली विपुल मोठ्या प्रमाणात एकत्रित करून 25 नवीन सहकारी संस्था निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय. परिपूर्ण प्रस्ताव पुढच्या 10-15 दिवसात आपल्यापर्यंत पोहोचतील. या सगळ्यांना विनाविलंब आपण या ठिकाणी मंजुरी द्यावी अशा प्रकारची हात जोडून विनंती करतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे ऋण व्यक्त करतो, आभार मानतो. धन्यवाद. थँक्यू. धन्यवाद साहेब. खरोखरच हेतू आणि उद्देश या ठिकाणी पण स्पष्ट केला. कारण कोणताही कार्यक्रम हा सहकार्याशिवाय जात नाही आणि त्यामुळे सहकार मेळावा हा आपल्या आनंदाखातर आणि स्नेहाखातर या ठिकाणी आयोजित केला. या कार्यक्रमामध्ये पुढील आपण वैभववाडी तालुका सहकारी खरेदी विक्री संघाच्या वतीनं 2024-25 चे उत्कृष्ट शेती, फळपीक आणि शेतीपूरक व्यवसायांचे पुरस्कारांचं वितरण या निमित्तानं आपण करणार आहोत. शेतकऱ्यांच्या राष्ट्राशिवाय विकासाचा प्रवास हा देशाचा पुढा आहे आणि म्हणूनच पुरस्कार वितरण सोहळा यानंतर आपण सन्मानित अतिथींच्या शुभ हस्ते या ठिकाणी पुरस्कार वितरण सोहळा करणार आहोत.
भात पीक शेतकरी सन्माननीय श्री संभाजी घनश्याम राणे सांगोवाडी यांना या ठिकाणी सन्मानित करण्याची विनंती करतो। या सर्व पुरस्कारांचं वितरण सन्माननीय अतिथी नामदार नितेश राणे साहेब यांच्या शुभ हस्ते या पुरस्कारांचं वितरण केलं जाणार आहे। सन्माननीय भात पीक शेतकरी संभाजी घनश्याम राणे रावराणे सांगोवाडी भात पीक शेतकीत लागवडीत उत्तुंग यश संपादन करून परिसरातील शेतकऱ्यांसाठी प्रेरणा ठरलेले मातीतील नाळ जपून भात पिकाच्या प्रत्येक रोपट्यात घामाची शेती झिरपणारे व्यक्तिमत्व अर्थात संभाजी घनश्याम रावराणे सांगोवाडी यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय। भात पीक शेतकरी म्हणून शाल, सन्मानपत्र, पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी त्यांचा सन्मान केला जातोय। सन्माननीय पालकमंत्री सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नितेशजी राणे साहेब यांच्या शुभ हस्ते यानंतर पुढचा सन्मान केला जातोय। काजू पीक शेतकरी म्हणून विलास महादेव देसाई एडगाव यांचा या ठिकाणी सन्मान केला जातो। विलास महादेव देसाई एडगाव यांचा काजू पीक शेतकरी म्हणून सन्मान केला जातो। सन्माननीय नितेशजी रावराणे साहेब यांच्या शुभ हस्ते हा सन्मान केला जातो। सन्मानपत्र, सन्मानचिन्ह यानंतर सन्मान केला जाईल ऊस पीक शेतकरी विलास शिवराम नावळे यांचा केला जातो। लोरे गावातून आहेत ऊस पीक शेतकरी विलास शिवराम नावळे लोरे स्टॉल श्रीफळ पुष्प गुलाब पुष्प आणि सन्मानपत्र देऊन त्यांचा सन्मान केला जातो। आता सन्मान होतोय विलास महादेव देसाई यांचा एडगाववरून आहे स्टॉल श्रीफळ पुष्प गुलाब पुष्प आणि सन्मानपत्र देऊन त्यांचा सन्मान केला जातो काजू पीक शेतकरी म्हणून। यानंतरचा सन्मान होईल ऊस पीक शेतकरी म्हणून विलास शिवराम नावळे लोरे या गावातून आहेत। त्यानंतरचा सन्मान होईल प्रयोगशील शेतकरी म्हणून सौ गौरी दिलीप परब तिथवली। यानंतरचा सन्मान होईल गौरी दिलीप परब तिथवली यांचा यानंतरचा सन्मान होईल। यानंतर सन्मान होतोय ऊस पीक शेतकरी विलास शिवराम नावळे यांचा सन्मान होतोय। ऊसाच्या उत्पादनात सातत्याने प्रगती करून शेतकऱ्यांसाठी प्रेरणास्थान ठरलेलं व्यक्तिमत्व आणि ऊस पीक शेतकरी विलास शिवराम नावळे काल श्रीफळ गुलाब पुष्प आणि सन्मानपत्र देऊन या ठिकाणी त्यांचा सन्मान करतात। यानंतरचा सन्मान गौरी दिलीप परब पिठवलीवरून आहेत प्रयोगशील शेतकरी शेतीत नाविन्यपूर्ण प्रयोग करून महिलांना प्रोत्साहन देणारं व्यक्तिमत्व म्हणजेच गौरी परब मॅडम यांचा प्रयोगशील शेतकरी म्हणून सन्मान होतो। यानंतर भरड धान्य शेतकरी म्हणून गोपाळकृष्ण बचत गट मांगवली या ठिकाणी त्यांचं विशेष शेतीमध्ये प्रयोगशील शेतीमध्ये लेमन ग्रास त्यांनी उद्योग शेती केली आहे त्यासाठी जोरदार काय म्हणजे या ठिकाणी झाल्या पाहिजेत। भरड धान्य शेतकरी गोपाळकृष्ण बचत गट मांगवलीचे चेअरमन यांचा या ठिकाणी सन्मान केला जातो। भरड धान्य शेतकरी म्हणून स्टॉल श्रीफळ गुलाबपुष्प आणि सन्मानपत्र देऊन त्यांचा सन्मान केला जातो। भरड धान्य शेतकरी त्यांचा सर्वोत्कृष्ट उत्पादक संस्था सिंधू वैभव फार्मर प्रोड्युसर कंपनी यांनी तयार व्हायचं आहे। आता सन्मान होतोय भरड धान्य शेतकरी म्हणून गोपाळकृष्ण बचत गट मांगवली सामूहिक श्रमदानातून भरडधान्य उत्पादनाचा आदर्श घालणारा हा बचत गट यांचा या ठिकाणी सन्मान केला जातो। यानंतरचा सन्मान होईल सर्वोत्कृष्ट उत्पादक संस्था सिंधू वैभव फार्मर प्रोड्युसर कंपनी यांचा या ठिकाणी सन्मान होईल। चेअरमन महेश गोखले साहेब यांच्या या ठिकाणी सन्मान केला जातो। त्यानंतर तयार आहे सर्वोत्कृष्ट विकास संस्था यामध्ये सौ देवादेवी विकास सेवा सोसायटी तिथवली यांनी तयार राहायचंय। आता सन्मान होतोय सर्वोत्कृष्ट उत्पादक संस्था सिंधू वैभव फार्मर प्रोड्युसर कंपनी महेश गोखले यांचा या ठिकाणी सन्मान होतो। त्यानंतर सर्वोत्कृष्ट विकास संस्था श्री देवादेवी विकास सेवा सोसायटी तिथवली चेअरमन ब्रह्मा हरियाणा यांचे मनपूर्वक शुभेच्छा। यानंतर सर्वोत्कृष्ट दूध संस्था रवळनाथ दूध उत्पादक संस्था सर्वोत्कृष्ट दूध संस्था रवळनाथ दूध उत्पादक संस्था 6.5 कोटीची उलाढाल या संस्थेच्या माध्यमातून होते। जोरदार काय म्हणजे या ठिकाणी झाल्या पाहिजेत। या ठिकाणी सर्वोत्कृष्ट दूध उत्पादक संस्था रवळनाथ दूध उत्पादक संस्था भुईभावडा यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय। यानंतर सर्वोत्कृष्ट बचत गट उत्कृष्ट महिला बचत गट खांबाळे यांच्या वतीनं अध्यक्ष वंदना पवार यांनी तयार राहायचं आहे। सर्वोत्कृष्ट बचत गट उत्कृष्ट महिला बचत गट खांबाळे यांनी तयार राहायचं आहे। सर्वोत्कृष्ट बचत गट
खांबाळे अध्यक्ष वंदना पवार मॅडम यांनी तयार यायचं आहे. सर्वोत्कृष्ट सोसायटी हा सन्मान होईल सन्माननीय जिल्हा बँकेचे अध्यक्ष आदरणीय मनीष दळवी साहेब यांच्या शुभ हस्ते यानंतरचा सन्मान होईल. सर्वोत्कृष्ट महिला बचत गट खांबाळे अध्यक्ष वंदना पवार मॅडम या ठिकाणी व्यासपीठाच्या दिशेने येतात. यानंतर सर्वोत्कृष्ट सोसायटी सचिव प्रदीप बाबूराव पार्टे यांनी तयार राहायचंय. सर्वोत्कृष्ट सोसायटी सचिव हा पुरस्कार जातो प्रदीप बाबूराव पार्टे यांना हा पुरस्कार दिला जातोय. आता सन्मान होतोय उत्कृष्ट महिला बचत गट सन्माननीय मनीष दळवी साहेब यांच्या शुभ हस्ते हा सन्मान दिला जातोय. उत्कृष्ट महिला बचत गट खांबाळे अध्यक्षा वंदना पवार मॅडम यांचा सन्मान होतो. त्यानंतर सर्वोत्कृष्ट सोसायटी सचिव श्री प्रदीप बाबूराव पार्टे यांचा सन्मान केला जातोय. सन्माननीय जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी साहेब यांच्या शुभ हस्ते शाल श्रीफळ पुष्प देऊन या ठिकाणी त्यांचा सन्मान केला जातोय. सर्वोत्कृष्ट सोसायटी सचिव मंडळी कधीतरी टाळ्यांचा प्रतिसाद यांच्यासाठी सुद्धा झाला पाहिजे. पशुपालक शेतकरी म्हणून अरविंद रघुनाथ पेडणेकर नाधवडे शाल श्रीफळ गुलाबपुष्प आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सन्मान केला जातो. आणि सन्माननीय मनीष दळवी साहेब यांच्या शुभ हस्ते त्यांचा सन्मान केला जातो. पशुपालक शेतकरी अरविंद रघुनाथ पेडणेकर पशुपालक शेतकरी अरविंद रघुनाथ पेडणेकर नाधवडेवरून आहेत त्यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. म्हणजे वैभवडी तालुका सहकारी खरेदी विक्री संघाच्या वतीने दिले जाणारे 24-25 ते उत्कृष्ट शेतकरी फळपीक आणि शेतीपूरक व्यवसायांसंबंधीचे पुरस्कार आणि त्या पुरस्कारामध्ये पशुपालक शेतकरी अरविंद रघुनाथ पेडणेकर नाधवडे यांचा शाल श्रीफळ गुलाबपुष्प देऊन सन्मान केला जातोय. आणि यानंतर आपल्या मागणीनुसार सिंधू वैभव फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या वतीनं 1000 किमतीचे 1100 शेअर्स मोफत देण्यात येणार आहेत. त्यापैकी आता प्रातिनिधिक स्वरूपामध्ये 6 शेअर्स आपण पालकमंत्र्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी वितरित करणार आहोत. त्यामध्ये दीपाली लक्ष्मण शेटे यांना विनंती करतो की आपण मंचावरती येऊन हे शेअर्स या ठिकाणी स्वीकारायचे आहेत. दीपाली लक्ष्मण शेटे. त्याचबरोबर यानंतर प्रकाश विठोबा झगडे यांनाही हा शेअर्स दिला जातो. प्रकाश विठोबा झगडे. त्यानंतर मोहन वासुदेव पडवळ यांनी तयार राहायचं आहे. सन्माननीय हा 1000 किमतीचे 1100 शेअर्स हे दिले जात आहेत. सिंधू वैभव फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या वतीनं या ठिकाणी दिले जाते आणि प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपण 6 शेअर्स या ठिकाणी पालकमंत्र्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी वितरित करतो. त्यामध्ये यानंतर पुढचे शेअर्स या ठिकाणी वितरित होतात. यानंतर मोहन वासुदेव पडवळ यांनी तयार राहायचं आहे. मोहन वासुदेव पडवळ यांनाही हे शेअर्स दिले जाते प्रातिनिधिक स्वरूपामध्ये दिले जाणारे शेअर्स. सचिन विजय कोलते कृपया लवकरात लवकर मंचावरती यायचंय. सचिन विजय कोलते. यानंतर प्रकाश दत्ताराम गावडे यांनी तयार राहायचं आहे. प्रकाश दत्ताराम गावडे यांनी तयार राहायचंय. प्रकाश दत्ताराम गावडे. प्रकाश दत्ताराम गावडे यांनी तयार राहायचंय. सन्माननीय अतिथींच्या शुभ हस्ते या ठिकाणी हे शेअर्स वितरित केले जाते. सन्माननीय तुळशीदास रावराणे साहेब यांच्या शुभ हस्ते हे शेअर्स दिले जाते. यानंतर शिवाजी सखाराम राणे यांना हे शेअर्स दिले जाते. शिवाजी सखाराम राणे. सहकार मेळाव्यामध्ये सिंधू वैभव फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या वतीने 1000 किमतीचे 1100 शेअर्स या 6 प्रातिनिधिक स्वरूपामध्ये 6 शेअर्सचं वितरण मान्यवरांच्या शुभ हस्ते केल्यानंतर सर्व अतिथी महोदयांना विनंती करतो की आपण मंचावरती स्थानापन्न व्हायचं आहे. हा सहकार मेळावा आपल्या प्रत्येकाच्या दृष्टीने आनंदाचा आणि उत्साहाचं वातावरण निर्माण करणारा हा मेळावा आणि या मेळाव्यात आपल्या सर्वांना
आज वैभववाडी तालुक्यातील सहकार क्षेत्रातील सर्व कार्यकर्त्यांचा एक सहकार मेळावा या ठिकाणी आयोजित झालेला आहे. या सहकार मेळाव्याच्या निमित्ताने आपल्यामध्ये उपस्थित असणारे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री, आपले सर्वांचे नेते आदरणीय नितेशजी राणे साहेब, माझे जिल्हा बँकेतील सहकारी सन्माननीय दिलीपराव रावराणे साहेब, सन्माननीय खरेदी विक्री संघाचे चेअरमन ज्यांच्या पुढाकारातून हा कार्यक्रमाचं आयोजन झालंय ते सन्माननीय प्रमोद रावराणे साहेब, सन्माननीय कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती तुळशीदास रावराणे, जिल्ह्याचे जिल्हा उपनिबंधक सन्माननीय बाळपराव, सन्माननीय बालचंद्र साठे, सन्माननीय नासिर काजी, सन्माननीय सुधीर नकाशे आणि दिगंबर पाटील साहेब, उपस्थित असणारे व्यासपीठावरील सर्वच सहकार क्षेत्रातील मान्यवर, उपस्थित समोर बसलेले सर्व सहकारी बंधू आणि भगिनींनो, सर्व उपस्थित पत्रकार बंधू. खर तर या तालुक्याला सहकार क्षेत्राचा पूर्व असा इतिहास आहे. कारण पश्चिम महाराष्ट्राशी अनेक वर्ष राजकीय दृष्ट्या संलग्न राहिलेला हा भाग आहे आणि पश्चिम महाराष्ट्र हा महाराष्ट्रातील एक सहकार क्षेत्रामधला अग्रगण्य असा भाग समजला जातो की ज्याच्यामध्ये प्रत्येक क्षेत्रात सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत प्रत्येक गोष्टीमध्ये सहकाराचा सहभाग आहे. आणि तशाच प्रकारची काहीशी कार्यपद्धती या तालुक्यामध्ये अनेक वर्षांपासून चालू आहे. मधल्या काळामध्ये कदाचित त्याची गती कमी झालेली होती, परंतु आज पुन्हा एकदा प्रमोदजी असतील, दिलीपराव असतील, या सगळ्यांच्या सहकारातनं ही विचारधारा पुढे घेऊन जाण्याचं काम आपण सगळेजण करतात हे बघून खरंच एक आनंद या निमित्ताने वाटतोय. जिल्हा बँक म्हणून या जिल्ह्यामध्ये आदरणीय नारायणराव राणे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मागची अनेक वर्ष आम्ही अनेक सहकारी या जिल्हा बँकेच्या माध्यमातून या जिल्ह्यातील सहकाराला बळकटी देण्याचा प्रयत्न करतो आहोत. मागची 4 वर्षापासून या बँकेच्या संचालक मंडळामध्ये आम्हाला मार्गदर्शक म्हणून आदरणीय पालकमंत्री नितेशजी राणे साहेब सहकारी म्हणून काम करतायत. आणि हे करत असताना या जिल्ह्यातील विकास सहकारी संस्था असतील, या जिल्ह्यातील दुग्ध सहकारी संस्था असतील, या जिल्ह्यातील प्रक्रिया उद्योग असतील, प्रक्रिया संस्था असतील, किंवा मग तालुक्याचे खरेदी विक्री संघ असतील, जिल्ह्याचा खरेदी विक्री संघ असेल, या सगळ्याबरोबरच या जिल्ह्यातील बाजार समितीच्या माध्यमातून सुद्धा या जिल्ह्यातील शेतकऱ्याच्या उत्पादित मालाला योग्य बाजारपेठ मिळाली पाहिजे, योग्य बाजारभाव मिळाला पाहिजे, या दृष्टिकोनातून मागच्या 2-4 वर्षांमध्ये अनेक निर्णय घेतले गेले, त्याची अंमलबजावणी करण्यात आली आणि आज त्याचे रूप आपल्याला येत्या काही कालावधीमध्ये पाहायला मिळेल. आता तुळशीदासजींनी या ठिकाणी सांगितलंय की खरं तर आपल्या जिल्ह्यातील 30-35 वर्षापेक्षा जास्त काळ पासून सुरू असलेली बाजार समिती, की ज्या बाजार समितीचं स्वतःचं असं कार्यालय उभारण्या इतकी सुद्धा आर्थिक परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली नव्हती, त्या बाजार समितीला नितेशजींच्या पुढाकारातून जवळपास 5 कोटी रुपयापेक्षा जास्त रक्कम शासनाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा, की ज्या ठिकाणी अजितदादांसारखी मंडळी ज्या सहकारामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये काम करतायत त्यांना शासकीय निधी वापरता आला नाही किंवा ते वापरू शकले नाहीत, परंतु नितेश साहेबांच्या पुढाकारातून त्यांच्या आग्रहाने प्रशासनाला तो निर्णय घेण्यासाठी त्यांनी भाग पाडलं आणि पहिल्यांदा इतिहासामध्ये 4.5 कोटी रुपयापेक्षा जास्त निधी, शासनाचा निधी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिला. खरं तर 1-2 गुंठे जागा, 10 गुंठ्याची एक जागा बोरोसमध्ये मागच्या कित्येक वर्षापासून घेतलेली आहे, की ज्या ठिकाणी स्वतःचं कार्यालय उभारण्यासाठी आज उद्या असं करत आपल्याला मागची 10-15 वर्ष वाट बघावी लागली. अशा बाजार समितीला कित्येक एकर जमीन खरेदी करण्यासाठी आज सिंधुदुर्ग जिल्हा बँकेच्या माध्यमातून आम्ही जवळपास 2 कोटी रुपये, 1.5 ते 2 कोटी रुपयाचं कर्ज मंजूर केलं आणि त्याच्या माध्यमातून आज भव्य दिव्य अशा प्रकारचा प्रकल्प त्या ठिकाणी नांदगाव येथे उभा राहतो.
की ज्या माध्यमातून आजचा जो शेतकरी आपल्या कष्टातनं आपली पिकं पिकवतील त्या पिकाला थेट बाजारपेठेपर्यंत पोहोचवण्याची यंत्रणा या बाजार समितीच्या माध्यमातून आणि त्या बाजार आवाराच्या माध्यमातून उभं राहते. आज जिल्ह्यामध्ये अनेक प्रक्रिया उद्योग उभारण्यासाठी आपण पुढाकार घेतो आहोत. काजूच्या शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये अनेक समस्या आहेत. त्यांच्या उत्पादित मालाला योग्य बाजारभाव मिळाला पाहिजे या दृष्टिकोनातून निर्णय घेण्यासाठी मागच्या 2-3 वर्षामध्ये त्या काळामध्ये आमदार म्हणून त्यांचा सातत्याने पाठपुरावा होता. आणि आज मंत्रिपद आल्यानंतर त्यांनी पहिला जर पुढाकार कुठला घेतला असेल तर या जिल्ह्यातील काजू उत्पादकाला त्याचा योग्य बाजारभाव मिळाला पाहिजे याच्यासाठी काही निर्णय घेण्याच्या दृष्टिकोनातून सारखा पाठपुरावा झाला आणि त्याचे दृश्य परिणाम आपल्याला या वर्षीच्या सीझन मध्ये हंगामामध्ये पाहायला मिळाले. कारण या वर्षी हा दर स्थिर राहण्यामध्ये खऱ्या अर्थाने जर कोणी पुढाकार घेतला असेल तर तो आदरणीय नितेजी राणे यांनी घेतलेला आहे. आणि म्हणून या जिल्ह्यामधल्या या शेतकऱ्याला जर आपल्याला पाठबळ द्यायचं असेल तर खऱ्या अर्थाने सहकारातल्या कार्यकर्त्याला पाठबळ द्यावा लागेल, सहकार क्षेत्राला पाठबळ द्यावा लागेल. आदरणीय मोदी साहेबांनी सहकार से समृद्धी ही घोषणा देऊन या देशामध्ये इतिहासात पहिल्यांदा सहकार मंत्रालयाची स्थापना केली. आदरणीय शहासाहेबांच्या माध्यमातून या राज्यातल्या अनेक सहकारी संस्थांना वेगवेगळ्या शासनाच्या माध्यमातून शासनाच्या योजनांच्या माध्यमातून आज पाठबळ मिळत आहे. विकास सहकारी संस्था की ज्या इतकी वर्ष आपण फक्त शेती कर्ज वाटप करत होतो की ज्याच्या माध्यमातून फक्त जून महिन्यामध्ये पाऊस पडल्यानंतर आपल्याला शेती कर्जाचं वाटप झालं की आपल्या त्या विकास संस्थेचा कारभार संपलेला असायचा आणि त्याच्यानंतर आपण परत 1 वर्षानंतर त्या विकास संस्थेचं कार्यालय कुठे आहे हे बघण्यासाठी तिथला शेतकरी जायचा. आज ती परिस्थिती बदलते आहे. आदरणीय शहासाहेबांच्या पुढाकारातनं केंद्र सरकारने या देशातल्या प्रत्येक विकास सहकारी संस्थाला संगणकीकृत करण्यासाठी पाऊल उचललंय. ज्या विकास सहकारी संस्थेला शासनाच्या माध्यमातून 1 रुपयाची मदत मिळत नव्हती अशा प्रत्येक विकास सहकारी संस्थेला पूर्ण संगणक संच, त्याच्यासाठी लागणाऱ्या सगळ्या यंत्रणा, अशा प्रकारचे लाखो रुपये प्रत्येक विकास सहकारी संस्थापर्यंत या केंद्र शासनाच्या माध्यमातून मागच्या 2 वर्षामध्ये पोहोचलेत. आज तुमच्या विकास सहकारी संस्थेच्या माध्यमातून की ज्या ठिकाणी या इथल्या स्थानिक शेतकऱ्याचं जे खातं होतं, ज्या खात्यामध्ये मी किती रुपये कर्ज घेतलंय, ज्याच्यामध्ये शासनाचं किती आपल्याला व्याज परतावा मिळणार आहे, आपण त्याच्यामध्ये किती नेमकं पैसे भरले पाहिजेत, आपल्याला नेमके हप्ते किती आहेत याची माहिती मिळण्यासाठी त्याला त्या विकास संस्थेपर्यंत जावं लागायचं. आणि गेल्यानंतर सुद्धा तिथला जर सचिव त्या ठिकाणी नसला तर कदाचित त्याला परत 2 फेऱ्या माराव्या लागायच्या. आणि मग आपण ज्यावेळी वर्षाच्या शेवटी एकदा कर्ज फेड करायला जातो त्यावेळी सचिव आणि तिथला कर्जदार शेतकरी याच्यामध्ये नेहमीच तंटे व्हायचे. आज ही गोष्ट अमित शहा साहेबांनी हेरली आणि या प्रत्येक विकास सहकारी संस्थेला संगणकीकृत करण्यासाठी एक पाऊल उचललं गेलं. आपल्या आता प्रत्येक विकास सहकारी संस्थेचं सगळं रेकॉर्ड हे संगणकीकृत झालंय. पुढच्या वर्षीपासून आपल्याला आपली प्रत्येक एंट्री, जसं बँकेत गेल्यानंतर तुम्ही पैसे भरलात की तुमच्या मोबाईलवर तुमचा मेसेज येतो, तशा पद्धतीने विकास सहकारी संस्थेमधला व्यवहार सुद्धा इतका प्रत्यक्ष पारदर्शक अशा प्रकारचा कारभार करण्याची प्रक्रिया ही केंद्र शासनाच्या माध्यमातून होते की ज्याच्यामुळे इथल्या प्रत्येक शेतकऱ्याची संस्था ही सक्षम होण्यासाठी खऱ्या अर्थाने हातभार लागणार आहे. आणि म्हणून या जिल्ह्यातल्या म्हणण्यापेक्षा या संपूर्ण राज्यभरातल्या प्रत्येक विकास सहकारी संस्थेच्या कारभाराच्या बाबतीमध्ये जर सगळ्यात महत्वाची अडचण कुठली होती तर या विकास सहकारी संस्थेचा सचिव आणि त्या सचिवाचा पुरेसा पगार देण्यासाठी त्या संस्थेकडे पगार नसायचा, उत्पन्न नसायचं. आज त्याच्यामध्ये सुद्धा राज्य शासनाने एक चांगला निर्णय घेतलाय आणि या जिल्ह्यामध्ये जवळपास पुढच्या 6 महिन्यामध्ये नवीन 100 पेक्षा जास्त सचिव त्या ठिकाणी नियुक्त केले जाणार आहेत. नवीन मुलांना त्या ठिकाणी नोकरीच्या संधी उपलब्ध होणार आहेत. आणि या सगळ्याच्या माध्यमातून तुमच्या विकास सहकारी संस्थेला सुद्धा केंद्र शासनाने जवळपास 300 पेक्षा अधिक वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय करण्याच्या संधी उपलब्ध करून दिल्यात. ज्या यापूर्वी एकही व्यवसाय दुसरा करण्याची परवानगी नव्हती, आज तुम्ही कुठल्याही प्रकारचा व्यवसाय करायला जा, विकास सहकारी संस्थेला तशा प्रकारची परवानगी देण्याची भूमिका केंद्र शासनाने घेतलेली आहे. आणि म्हणून प्रत्येक गावातलं
आर्थिक केंद्र हे या पुढच्या काळामध्ये विकास सहकारी संस्था म्हणून पुढे येणार आहे. दुग्ध संस्थांच्या माध्यमातून आज जिल्हा बँक म्हणून आम्ही सगळेजण पुढाकार घेतो आहोत. आम्ही एक संकल्प केलाय की या जिल्ह्यामध्ये प्रत्येक दिवशी 1 लाख लिटर प्रति दिवस आपल्याला दूध संकलन झालं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून इथल्या या जिल्ह्यातल्या अनेक विकास दुग्ध सहकारी संस्थांच्या माध्यमातून विकास सहकारी संस्थांच्या माध्यमातून आपण दुग्ध संकलन करण्याचा प्रयत्न करतो. या सगळ्याच्या मागे जर आमचा कुठला हेतू असेल तर इथल्या या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला या शेतीबरोबर त्याचा पूरक व्यवसाय असावा. कारण ज्यावेळी शेती व्यवसायावरच फक्त आपण अवलंबून राहतो त्यावेळी मग निसर्गाचा मनमानीपणा असेल किंवा पावसाचं प्रमाण उलटसुलट असेल, उन्हाचं प्रमाण उलटसुलट असेल, या सगळ्यामुळे आपल्या शेती पिकावर विपरीत परिणाम होत आहेत. वन्य प्राण्यांचा त्रास मोठ्या प्रमाणावर होतोय आणि त्यामुळे इथला शेतकरी म्हणतोय की मला शेती नको, शेती करण्यापेक्षा मग आपण दुसरं काहीतरी करू, आपल्या मुलाला कुठेतरी आजूबाजूला 5-10 हजार रुपयाच्या नोकरीसाठी पाठवू आणि मग आपल्या अनेक शेतजमिनी या दिवसेंदिवस पड होत चालल्या. आणि हा जर प्रकार थांबवायचा असेल तर आपल्याला शेतीबरोबर शेतीपूरक व्यवसायाची जोड द्यावी लागेल आणि शेतीपूरक व्यवसायाची जोड देण्याची खऱ्या अर्थाने जर ताकद कोणात असेल तर ती फक्त आणि फक्त सहकार क्षेत्रामध्ये आहे. आणि म्हणून विकास सहकारी असतील, दुग्ध सहकारी संस्था असतील, प्रक्रिया उद्योग सहकारी संस्था असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून इथल्या शेतकऱ्याला, त्याच्या कुटुंबातल्या महिलांना, त्याच्या कुटुंबातल्या तरुणांना वेगवेगळ्या प्रकारच्या रोजगाराच्या संधी असतील किंवा व्यवसायाच्या संधी असतील या उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही सगळे सहकारातले कार्यकर्ते प्रामाणिकपणे काम करतो. आज प्रमोदजींच्या पुढाकारातनं हा मेळावा होतोय. मी येतानाच आमची राणेसाहेबांशी चर्चा झाली की खऱ्या अर्थाने अशा प्रकारची संकल्पना आज जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला घेऊन जावी लागणार आहे. कारण राज्यकर्ते म्हणून काम करत असताना इथल्या शेतकऱ्याच्या, इथल्या नागरिकाच्या प्रत्येक सुखदुःखामध्ये सहभागी होण्याचं आणि ते दुःख त्याचं दूर करण्याचं आणि प्रत्येकाच्या घरामध्ये सुख आणून देण्याची जबाबदारी खऱ्या अर्थाने आमची सगळ्यांची आहे. आणि ती जबाबदारी पार पाडत असताना याला शाश्वत अशा प्रकारची हमी आपल्याला उपलब्ध जर करून द्यायची असेल तर अशा प्रकारचे उद्योग व्यवसाय या जिल्ह्यामध्ये आले पाहिजेत. आणि त्या दृष्टिकोनातून मागची वर्षभरापासून आम्ही सातत्याने नियोजनबद्ध काम करतो आहोत आणि त्याचे चांगले परिणाम हे येत्या कालावधीमध्ये आपल्याला सगळ्यांना दिसणार आहे. आणि म्हणून या सहकारी संस्थांच्या माध्यमातून वेगवेगळ्या नोकऱ्यांच्या संधी उपलब्ध होत आहेत, वेगवेगळ्या उद्योग व्यवसायांच्या संधी उपलब्ध होत आहेत. आणि म्हणून आपण सहकारात नेमके कोण कोण काम करतो आहोत हे एकत्र आपल्याला ज्यावेळी समजेल त्यावेळी खऱ्या अर्थाने आपण सहकाराच्या माध्यमातून पुढे जाण्याची भूमिका घेऊ. आणि म्हणून सहकारी म्हणून आपली एकमेकांची ओळख झाली पाहिजे. आणि म्हणून या जिल्ह्यामध्ये सहकार क्षेत्राला खूप चांगल्या संधी आहेत. खूप चांगल्या संधी या आपल्याला आपल्या उपयोगात आणाव्या लागतील आणि त्या उपयोगात आणण्यासाठी या सहकारामध्ये तरुणांचा, महिलांचा पुढाकार वाढला पाहिजे. कारण सहकार म्हटलं की तरुण आज म्हणतो की सहकारी संस्था आहे तिथे नोकरी नको, परंतु एखाद्या हॉटेलमध्ये गेल्यानंतर 10 हजाराची नोकरी चालते. ही जी भूमिका आहे त्याचं कारण की या सहकाराला आपण एक वेगळी चांगली ओळख निर्माण करून देण्यासाठी या मागच्या काळामध्ये कमी पडलो. आणि खऱ्या अर्थाने अशा प्रकारच्या उपक्रमांच्या माध्यमातून या सहकाराला एक चांगली ओळख आपण जर निर्माण करून दिली तर इथल्या शेतकऱ्यांच्या मुलाला या ठिकाणी नोकरी करण्यामध्ये कुठल्याही प्रकारची कमी वाटणार नाही. आणि म्हणून आपल्याला या जिल्हा बँकेचा अध्यक्ष म्हणून, सहकारातला कार्यकर्ता म्हणून या निमित्ताने एकच सांगेन की सहकाराला उज्ज्वल भवितव्य आहे. सहकाराच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी एकत्र येऊन काम केलं पाहिजे. आणि ज्या ज्या संस्थांमध्ये आपण काम करतोय प्रत्येक संस्थेतला कारभार जर आपण प्रामाणिक आणि पारदर्शक अशा प्रकारचा कारभार जर करू शकलो तर निश्चितपणे या जिल्ह्यातला प्रत्येक नागरिक आपली प्रत्येक गोष्ट त्या ठिकाणी सहकाराच्या माध्यमातून करण्यासाठी पुढाकार घेईल. आणि मला असं वाटतं की अशा प्रकारची प्रवृत्ती वाढण्यासाठी, आपल्याला पारदर्शक कारभार करण्यासाठी, आपल्या कार्यकर्त्याला सहकारातल्या पाठबळ देण्यासाठी अशा प्रकारच्या सहकार मेळाव्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने ही प्रेरणा मिळू शकते. आणि म्हणून अशा या चांगल्या उपक्रमासाठी पुढाकार घेतल्याबद्दल या ठिकाणी प्रमोदजींचं मी मनापासून अभिनंदन करतो, दिलीपरावजींचं मनापासून अभिनंदन करतो की आपली ही केलेली सुरुवात आम्ही दोडामागच्या टोकापर्यंत घेऊन जाण्याची जबाबदारी या ठिकाणी जिल्हा बँक म्हणून आमची सगळ्यांची राहील.
आणि असे या निमित्ताने आश्वासित करतो, कारण खऱ्या अर्थाने सहकार्याची सुरुवात जर या जिल्ह्यामध्ये कुठून झाली असेल तर ती वैभववाडीपासून हळूहळू पुढे गेलेली आहे. आणि म्हणून तो वारसा, तो इतिहास पुन्हा एकदा पुढे आणण्याची भूमिका जी आहे ती आम्ही पार पाडण्यामध्ये निश्चितपणे यशस्वी होऊ असं या निमित्ताने सांगतो. पुन्हा या ठिकाणी मला या कार्यक्रमासाठी निमंत्रित केल्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. आपल्या उपस्थितीत सगळ्यांना सहकार क्षेत्रामध्ये चांगलं योगदान देण्यासाठी मनापासून शुभेच्छा देतो. येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार. धन्यवाद साहेब. खरोखरच ग्रामीण विकासाला ऊर्जा देणारं विचार आपण या ठिकाणी मांडलात. म्हणजे या कार्यक्रमाच्या निमित्तानं जिल्हास्तरीय कुस्तीमध्ये आचरणी हायस्कूलचा विद्यार्थी, 8वीतील विद्यार्थी सोहम विजय तेली यांनी कुस्ती स्पर्धेमध्ये उज्ज्वल यश संपादन केलंय. त्याचं या ठिकाणी सत्कार करण्याची विनंती मी सन्माननीय पालकमंत्री नामदार नितेश राणे साहेब यांना विनंती करतो की या विद्यार्थ्याचं सोहम विजय तेली आचरणी हायस्कूल 8वीचा विद्यार्थी आहे आणि जिल्हा स्तरावर त्यांनी कुस्तीमध्ये उज्ज्वल यश संपादन केलंय. त्याची शाल आणि पुष्पगुच्छ त्यासोबतच भेटवस्तू देऊन या ठिकाणी सन्मान केला जातोय, सत्कार केला जातोय नितेश राणे साहेब यांच्या शुभ हस्ते. आणि मंडळी, ज्यांचे विचार ऐकण्यासाठी आणि ज्यांच्या प्रेरणेतून आपण या सिंधुदुर्ग जिल्ह्याची विकासाची गती वाढवतोय ते म्हणजेच कार्यसम्राट नितेश राणे साहेब यांना विनंती करतो यानंतर आपलं मनोगत व्यक्त करावं. नितेशजी राणे साहेब. वैभववाडी तालुका सहकारी खरेदी विक्री संघ आयोजित सहकार मेळाव्याच्या निमित्ताने आता ज्यांनी आपले अभ्यासू असे विचार मांडलेत ते आमच्या जिल्हा बँकेचे चेअरमॅन सन्मान्य मनीष दळवीजी, जिल्हा बँकेचे संचालक सन्मान्य दिलीप रावराणेजी, वैभववाडी तालुका सहकारी संघाचे चेअरमॅन व पणन महामंडळाचे संचालक महाराष्ट्र राज्याचे आमचे प्रमोद रावराणेजी, जिल्हा उपनिबंधक सिंधुदुर्ग सन्मान्य परबजी, सन्मान्य विचारेजी, खरेदी विक्री संघाचे आमचे जिल्ह्याचे सभापती तुलसीदास रावराडे साहेब, सन्मान्य आमचे नासिक काझी साहेब, सन्मान्य आमचे भालचंद्र साठेजी, सन्मान्य अरविंद रावराणेजी, सन्मान्य जयेंद्र रावराणेजी, आमच्या भारतीय जनता पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष सुधीर नकाशेजी, बाबे वैभववाडीच्या नगराध्यक्ष रावराणे मॅडम, सन्मान्य दिगंबर पाटीलजी, सन्मान्य संभाजी रावराणेजी, सन्मान्य सौ चोरगे मॅडम, सौ कांबळे मॅडम, मंचावर उपस्थित असलेले सर्वच प्रमुख मान्यवर, सभागृहामध्ये उपस्थित असलेले सर्वच प्रमुख मान्यवर, माझे सहकारी, उपस्थित असलेले सर्वच वडीलधारी मंडळी, बंधू भगिनीनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, आज आपल्या वैभववाडी तालुक्याच्या सहकार मेळाव्याच्या निमित्ताने मी माझे विचार मांडण्यासाठी आवर्जून आपल्या इथे उपस्थित आहे. सर्वात प्रथम मी आपल्या वैभववाडीच्या सर्वच माझ्या सहकाऱ्यांचं या सहकार मेळाव्याला ज्या पद्धतीने आपण उत्कृष्ट पद्धतीने आपण आयोजित केलेला आहे, तालुक्याच्या स्तरावर एवढा मोठा सहकार मेळावा होऊ शकतो हे दाखवण्याचा मान नेहमीप्रमाणे आमच्या वैभववाडीला मिळालेला आहे. यासाठी मनापासून आपलं अभिनंदन करतो. तसं बूथ समित्या नेमायच्या असतील तर तिथे वैभववाडी पहिली असते, सहकार मेळावा घ्यायचे असेल तिथे पण वैभववाडी पहिली असते. पहिला क्रमांक तसं मनीजी आमची वैभववाडी सोडत नाही आणि म्हणूनच सातत्याने काहीतरी नवीन करणं आणि चांगला संदेश देणं हे आमच्या वैभववाडीकरांचं जिद्द असल्यामुळे वारंवार तो दिसून येतोय. या निमित्ताने जसं आमच्या प्रमोदजींनी दिलगिरी व्यक्त केली तसं मी दिलगिरी व्यक्त करेन. तर काही लोक या हॉलमध्ये आपण बसू शकलो नाही म्हणून काही लोक वरच्या हॉलमध्ये बसलेले आहेत, त्यांच्या आमच्या सगळ्यांच्या वतीने दिलगिरी व्यक्त करेन. आणि जसं प्रमोदजीने
व्यासपीठावरच घोषणा करून टाकली. बघा, असा विश्वास असला पाहिजे. हे पालकमंत्री पूर्ण ऐका, मग टाळ्या मारा. म्हणजे पालकमंत्रीनी घोषणा करण्या अगोदरच मी घोषणा करून टाकणार आणि तो माझा पालकमंत्री पूर्ण करेल न विचारल्यापेक्षा, हे विश्वास माझ्यासाठी महत्वाचा आहे. म्हणून येणाऱ्या कालावधीमध्ये, आणि म्हणून मला असं वाटतं ते आमच्या वैभवडीची गरज आहे. म्हणजे आमचे प्रमोदजी बोलतात असा विषय नाही, पण आमच्या वैभवडीची गरज आहे की इथे सुसज्ज असा मोठा वैभवडीचा साजे असा मोठा एक हॉल बांधण्याची जबाबदारी आणि घोषणा ह्या निमित्ताने मी ते करतो. एवढंही या निमित्ताने आपल्याला सांग. अजून एक घोषणा मला करायला लागेल, कारण का मला प्रमोदजींना पूर्ण भाषण स्टेजवर बसून मला ऐकायला लावायला लागेल. म्हणून अजून एक घोषणा मला करायची आहे. जे खरेदी विक्री संघासाठी जे काही सहकार भवन साठी जे कलेक्टरांकडे जी फाईल आहे, माझं आत्ताच त्यांचं बोलणं झालंय, ती फाईल क्लिअर होईल आणि तो विषय तोही 3 गुंठ्याचा पुढे आपण करू, जेणेकरून त्याची काय तुम्ही चिंता करू. एक तुम्ही सगळ्या जणांनी लक्षात ठेवलं पाहिजे की आज विकास असो, सहकार असो, ह्याच्यासाठी सुवर्ण काळ आहे. केंद्र सरकार आपल्या विचाराचं आहे. मोदी साहेबांसारखा विकास पुरुष आपल्या देशाचे नेतृत्व करतायत. सहकार खातं हे आमच्या अमित शाह साहेबांकडे आहे. त्यांनी गुजरात डीसीसीच्या माध्यमातून, गुजरात जिल्हा बँकेच्या माध्यमातून गुजरात राज्यामध्ये ज्या पद्धतीने सहकार क्षेत्रामध्ये काम केलंय, ते आज देशाचं सहकार खात्याचं नेतृत्व करत आहे. राज्यामध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब नेतृत्व करतायत. त्याच्याबरोबर आमचे अजितदादा आणि एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री म्हणून काम करतायत. सहकार मंत्री जे आमचे बाळासाहेब पाटील आहेत, ते कॅबिनेटमध्ये माझ्या एकदम बाजूला बसतात. माझे अतिशय चांगले संबंध त्यांच्याबरोबर आहे. जिल्ह्याचा पालकमंत्री हा तुमचा आमदार आहे. म्हणजे हे सगळ्याच्या सगळ्या गोष्टी आज तुमच्या बाजूने असल्यामुळे सहकार या क्षेत्रामध्ये आता आपण मागे बघू नये, हे आवर्जून तुम्हाला सर्वात प्रथम मी इथे या निमित्ताने सांगतो. कारण का ह्याच्यापेक्षा चांगली पोषक परिस्थिती कुठली, हा विचार कधीतरी तुम्ही करा. तुम्ही काही मोठा निर्णय डोक्यामध्ये ठेवा, काही मोठा प्रकल्प आखण्याचा विचार करा, सरकारकडे मोठ्यातली मोठी मागणी करा. आजच्या तारखेला ज्या पद्धतीने तुमच्या सगळ्यांची महाराष्ट्र सरकारमध्ये ताकद आहे, वलय, राजकीय वजन आहे, तुम्हाला नाही बोलण्याची ताकद कोणालाच नाही आहे, हे तुम्ही पहिलं डोक्यामध्ये नोंद करून ठेवा. म्हणून माझ्या अपेक्षा तुमच्याकडून मी व्यक्त करेन. कारण का आपण या सहकार मेळाव्याच्या निमित्ताने एकत्र जमलो तर आहेच, पण एवढी सगळे तुमची लोक आज अगर सरकारमध्ये असतील, तुमचा विचाराचं सरकार असेल, तुमचा घरातला माणूस अगर जिल्ह्याचा पालकमंत्री आणि कॅबिनेट मंत्री असेल, तर मग तुम्ही हातचं राखून मागता कामा नये. जास्तीत जास्त कसं मागता येईल, सहकार क्षेत्र असो, तुम्ही वेगवेगळे नवीन प्रयोग करून काही चांगल्यातले चांगले मोठे प्रस्ताव आमच्याकडे पाठवा. कॅबिनेटमध्ये बसत असताना जास्तीत जास्त प्रस्ताव जेव्हा पश्चिम महाराष्ट्राकडून येतात, मला दुःख वाटतं. हे सगळे प्रस्ताव पश्चिम महाराष्ट्रातून सहकार्याच्या बाबतीमध्ये काय येतात, माझ्या कोकणाचं काय येत नाही. माझ्या सिंधुदुर्गातून एक चांगला मोठा प्रस्ताव मला सीएम साहेबांकडे किंवा सहकार मंत्र्याकडे घेऊन जाण्याची संधी का भेटत नाही, हा नेहमी मनातून प्रश्न येतो. आम्ही नुसतं बघत असतो की बाबा पश्चिम महाराष्ट्राचा प्रस्ताव आला, लगेच त्याला मान्यता मिळाली, उत्तर महाराष्ट्राचा आला, लगेच त्याची मान्यता मिळाली, पण आमचा कोकणाचा कधी येणार हा विचार माझ्या मनामध्ये असतो. म्हणून प्रमोदजी असेल आणि दिलीपजी असेल, सगळ्याच लोकांना मी सांगेन, आपण सरकारच्या पहिल्या 10 महिन्याच्या कालावधीमध्ये आहोत. अजून 4.5 वर्ष सरकारची जायची आहे आणि म्हणून या 4-4.5 वर्षामध्ये माझी अपेक्षा आहे की तुम्ही मोठ्यातला मोठा प्रस्ताव आमच्याकडे पाठवा आणि मान्य करून देण्याची जबाबदारी ही तुमच्या नितेश राणेची असेल. हा शब्द तुम्हाला मी आजच्या निमित्ताने, काही चिंता करू नका, प्लॅनिंग मोठी करा. ठीक आहे, या छोट्या मोठ्या गोष्टी सरकार करते. 3 गुंठ्याची जागा काय कोण देणार नाही, आपल्याला द्यायलाच लागणार. विषय तो एवढीच विचार. पण आपली राजकीय ताकद बघून फक्त 3 गुंठ्याची गोष्ट करायला लावता, हे मला थोडं छोटं वाटतंय. थोडा असा भरदस्त असला पाहिजे ना वैभववाडी सारखा. जयेंद्र वाडे साहेब बरोबर आहे ना, काहीतरी भरदस्त असलं पाहिजे. अरे आपण बसलोय तिथे, आम्हाला पण धार कधी येणार, आमची पण ऑइलिंग कधी होणार, तुम्हाला पण वाटलं पाहिजे ना, बघू तरी माझ्या पालकमंत्र्याचं काय वजन आहे सरकारमध्ये. असं काहीतरी प्रस्ताव माझ्याकडे पाठवा.
आमच्या सरकारकडे पाठवा, मी आपल्याला विश्वास देतो वेळेत तुम्हाला पूर्ण करून देईन आणि तुम्हाला समाधान वाटेल ह्या काळामध्ये तुम्हाला मान्यता आणून दे. म्हणून त्याची तुम्ही चिंता करू नका. पण विविध काय प्रयोग आपण करू शकतो. मला नेहमी खंत वाटत जे मनीषजींनी भाषणामध्ये अतिशय व्यवस्थित पद्धतीने मांडलं. आताची आपली जी नवीन पिढी आहे ना त्याला सहकारमध्ये यासारखं वाटत नाही. तुम्ही पश्चिम महाराष्ट्रामध्ये बघा, असंख्य आपल्याकडे 5-6 जे प्रगतशील शेतकऱ्यांचा आता माझ्या हातात सत्कार झाला. पण जी नवीन पिढी आहे जे तुम्ही पश्चिम महाराष्ट्राकडे बघा, अन्य भागांकडे बघा, तरुण मुलं पण ह्या सहकार क्षेत्रामध्ये लाखोनी करोडोंनी कमवतायत. त्या लोकांना नवीन प्रयोग करतायत, मेहनत करतायत आणि या सहकार क्षेत्राच्या माध्यमातून स्वतः एवढे आर्थिक सक्षम होत आहे की त्यांनी अन्य उद्योगपतींच्या पण तुलनेमध्ये ते उतरू शकतात. एवढे ताकदीने पुढे वाढतायत. एवढी ताकद ह्या सहकार क्षेत्रामध्ये आहे. फक्त तो धाडस तुम्ही करा, मानसिकता तशी करा. मला कोण मदत करेल असा विचार करू नका. हीच ती वेळ म्हणण्याची परिस्थिती आज ह्या वेळेत आलेली आहे. म्हणून तुम्हीही काही गोष्टीचा अभ्यास करा. अन्य देशांमध्ये काय चाललंय, स्पेन सारखा देश असो, ब्राझील सारखा देश असो, इस्रायल सारखा देश असो, अन्य देशांचा थोडा अभ्यास करा. अन्य राज्यांमध्ये चालणाऱ्या सहकार क्षेत्रामध्ये कामाचा अभ्यास करा. मग त्याचा प्रस्ताव तयार करा आणि सांगा की ह्या गोष्टी आम्हाला मान्य करून द्या, आम्ही लोक उभे आहोत तुमच्या बरोबर. आज अगर आपण सहकाराच्या माध्यमातून आपल्याला जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न अगर वाढवायचं असेल, आमच्या राणे साहेबांनी आम्हाला सांगितलंय की 2.5 लाखाचं दरडोई उत्पन्न आपल्याला 4.5 लाखापर्यंत घेऊन जायचं आणि ते 4.5 लाखापर्यंत अगर पोचायचं असेल तर सहकार हे सर्वात गतिमान मार्ग आहे हे मी तुम्हाला आवर्जून ह्या निमित्ताने सांग. म्हणून ह्या बाबतीमध्ये ह्या मेळाव्याच्या निमित्ताने तुम्ही हा विचार परत घेऊन जा. का प्रयत्न करतायत प्रमोदजी, का प्रयत्न करतायत आमचे दिलीपजी, का अन्य सहकारातले माझे सहकारी अशा पद्धतीचा मेळावा का घ्यायला प्रयत्न करतायत. आता काय जिल्हा बँकची कुठली निवडणूक नाही, सोसायटीची निवडणूक नाही. आम्हाला हे वाटतं की ह्या सहकार्याच्या माध्यमातून आमच्या वैभवाची दुसरी पिढी अगर उभी राहत असेल, आर्थिक सक्षम होत असेल तर आपण का प्रयत्न करू नये, का त्या गोष्टीमध्ये आपण हात घालू नये. एवढी मोठी ताकद अगर आपल्या मागे असेल तर निश्चित पद्धतीने तुम्ही प्रयत्न करायला पाहिजे. अजून एक भाग मी तुम्हाला आवर्जून उल्लेख करीन. त्या सहकार असो किंवा कृषी किंवा शेती क्षेत्रामध्ये आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर फार मोठ्या प्रमाणामध्ये होतोय. आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या बाबतीमध्ये महाराष्ट्र सरकारने कृत्रिम बुद्धिमत्ता त्याला म्हणतात, त्या बाबतीमध्ये महाराष्ट्र सरकारने धोरण नवीन तयार केलेलं आहे. मी प्रमोदजींना, दिलीपजींना, अन्य सगळ्या मनीषजींना सांगेन त्या धोरणाचा आपण अभ्यास मनीषजी करायला पाहिजे. त्या बाबतीमध्ये पण प्रेझेंटेशन शेतकऱ्यांना आणि सहकार क्षेत्रातल्या लोकांना दिलं पाहिजे. कृत्रिम बुद्धिमत्ताच्या माध्यमातून ज्या पद्धतीने जगामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये आज बदल होत आहे, प्रत्येक क्षेत्रामध्ये क्रांती घडते. 10-12 दिवस घेणारे काही प्रश्न आज काही मिनिटांमध्ये सोडवले जात आहेत. आमच्या मनीषजीने विचारा, जिल्हा बँकमध्ये आपण सिंधुदुर्ग जिल्हा बँकेमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर हळूहळू सुरू केलेला आहे. आता आपण जिल्हा बँकमध्ये काही प्रश्न सोडवण्यासाठी जे आपल्याला काही आठवडे लागायचे आता आपले कर्मचारी काही मिनिटांमध्ये सोडवत आहे. तुम्ही बँकेमध्ये खातं उघडायला अगर समोर अधिकाऱ्यांच्या समोर जाल तर तुम्ही बसल्या तुमची सगळा इतिहास त्याच्या समोर येईल आणि खातं उघडायचं का नाही उघडायचं हेही त्याला टिप्पणी खालती उपलब्ध होणारं तंत्रज्ञान आज आपला जिल्हा बँक तिथे वापरते. म्हणून आपणही ह्या माध्यमातून विचार करून ग्रामीण भागामध्ये तुम्हाला लागणाऱ्या जे टेक्नॉलॉजीची मदत असेल, जो काही तुम्हाला ताकद असेल ती आम्ही उभं करून देण्यासाठी तयार आहोत. आज आपण सिंधुदुर्ग जिल्हा म्हणून जेव्हा AI युक्त जिल्हा म्हणून आपण विचार करतो तेव्हा आपण कृषी क्षेत्रामध्ये पण आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर सुरू केलेला आहे. म्हणजे हवामानामध्ये होणारे बदल, काही पॅटर्नचा आपण अभ्यास करतो की बाबा पाऊस कसा पडतोय, त्या पावसामध्ये पिकांचं कुठल्या पद्धतीने आपण त्यांना शेती करू शकतो, या सगळ्याचा फार अभ्यासपूर्ण विचार आपण करून त्या दिशेने आपण पावलं टाकतोय. म्हणून या सगळ्या बाबतीचा ह्या निमित्ताने आपण काय वैभववाडीमध्ये सहकार क्षेत्र कसं वाढू शकतो या बाबतीमध्ये विचार करण्यासाठी पण हा सहकार मेळावा अतिशय उत्कृष्ट सुरुवात आहे. या निमित्ताने तुम्हालाही कळेल
तुमच्या सहकार मेळाव्याच्या निमित्ताने जिल्हा बँकेचे अध्यक्ष इथे आहेत, पणन मंडळाचे लोक इथे आहेत, आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे लोक आहेत. तुम्ही मागायचं आणि आम्ही द्यायचं एवढं अगर समीकरण ह्या सगळ्या बाबतीमध्ये असेल तर आपण मागे पडता कामा नये. आमची अपेक्षा आहे की येणाऱ्या वर्षामध्ये 2 वर्षामध्ये जेव्हा असेच सहकार मेळावा आम्ही घेऊ तेव्हा ह्या जसं तुम्ही सगळेजण इथे एवढ्या मोठ्या संख्येने भरलेला आहात तसंच प्रगतशील शेतकरी म्हणून पण हा पूर्ण हॉल भरला पाहिजे. काहीतरी वेगळं ह्या वैभववाडी तालुक्याने केलं, काहीतरी वेगळा प्रयोग ह्या वैभववाडी तालुक्यामध्ये झाले आहेत, त्यांना सत्कार करण्यासाठी पण हा हॉल तेवढाच भरला पाहिजे. ह्या दिशेने आपण सगळेजण विचार करूया. म्हणून या निमित्ताने मी आपल्याला सरकारचा प्रतिनिधी म्हणून मी आपल्याला विश्वास देण्यासाठी इथे आलेलो आहे. कोकणामध्ये आपल्याला आर्थिक समृद्धी आणायची असेल तर सहकार हा एकमेव मार्ग आहे ज्याच्यावर आपण बोट ठेवलं तर आपल्याला निश्चित पद्धतीने पुढे मार्ग सुकर होऊ शकतो. मग त्यासाठी जी सरकारची ताकद, जे काय आमच्या अधिकारी वर्गाची ताकद तुमच्या मागे उभी करायची असेल, तुम्हाला फक्त हाक मारायचे, तुम्हाला फक्त मागायचं. जास्त काय संघर्ष करायची पण गरज नाही, जास्त काय वाट पाहायची पण गरज नाही. तुम्ही बोलायचं आणि आम्ही करायचं, एवढं साधं समीकरण आजच्या काळामध्ये तुम्हाला पाहायला भेट. असंख्य गोष्टी आज काजू संदर्भात, GI मानकांच्या संदर्भात असंख्य विषय आज आपल्या पटलावर आहेत. मी असो, प्रमोदजी असो, दिलीपरावजी असो, सगळे जण आम्ही एक दुसऱ्याच्या संपर्कात राहणारे कार्यकर्ते आहोत. आणि म्हणून जेव्हा जेव्हा तुम्हाला गरज भासेल, जेव्हा जेव्हा सरकारी यंत्रणा तुमच्या मागे उभी करायची असेल, जिल्हा बँकेची यंत्रणा उभी करायची असेल, आता जिल्हा बँक म्हटली त्याच्याकडून बघण्याचा दृष्टिकोन काही वर्षा अगोदर वेगळा होता. रोजगाराच्या संदर्भात जो मनीषजीने आणि त्यांच्या सहकार्याने घेतलेला निर्णय अतिशय कौतुकास्पद आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्या जिल्हा बँकमध्ये आज चालवली असलेली भरती ही आपल्या असंख्य विद्यार्थ्यां तरुण तरुणींचं भविष्य घडवणारी आहे. पण आम्ही नेमका तो निर्णय का घेतला याबद्दल विचार करायला पाहिजे. काही वर्ष अगोदर काय व्हायचं, जिल्हा बँक म्हटलं तर ह्याला टेम्पररी लाव, त्याला टेम्पररी लाव. बिचारा आमच्या मुलांवर सगळी टांगती तलवार, तो कधी बाहेर काढला जाईल त्याला काहीच वेगळा विषय माहित नाही. ते पण निवडणुकीमध्ये या सगळ्या नोकऱ्यांचा भरतीचा वापर वेगळ्या पद्धतीने करून जायचा. मग आम्ही विचार केला, आम्ही राणे साहेबांनी आम्हाला याबद्दल मार्गदर्शन केलं. अशा पद्धतीची मुलांची फसवणूक होता कामा नाही. नोकऱ्या द्यायच्या असेल तर परमनंट द्या, नाही तर देऊच नका. उगाच त्या टांगती तलवार त्यांच्या डोक्यावर ठेवायची नाही. मग मनीषजी असतील, त्यांचे सगळे सहकारी असतील, नाबार्ड असो, अन्य सहकार या सगळ्या लोकांशी संपर्क करून आपल्या जिल्हा बँकमध्ये अधिकृत भरती करण्याची परवानगी मिळवली. आणि आता ती प्रक्रिया बघा आता ह्या निमित्ताने सुरू आहे. आणि हा फक्त पहिला टप्पा आहे, अजून 2-3 टप्पे यायचे आहेत. म्हणून ह्या पद्धतीचं काम करायचं असेल ना तर ठोस काम करायचं, लोकांना फसवण्याचं काम करायचं नाही. आम्हाला निवडणुकीमध्ये मतदान करू नका, आमच्या पक्षामध्ये प्रवेश करू नका, पण तुमच्या मुलाचं मुलीचं भविष्य आम्ही खराब व्हायला देणार नाही. ही भूमिका आमची असल्यामुळे आम्ही अशा पद्धतीचे निर्णय घेतोय. म्हणजे उद्या तो परमनंट ती मुलगी तिथे बँकेमध्ये लागली, फायनल कोणाचा असो, त्या मुलगीला कोण तिची नोकरी कोण घालू शकणार नाही. अशा पद्धतीचं मजबूत काम आणि कायमस्वरूपी ह्या जिल्ह्याचा भविष्य घडवण्याचं काम हे आमच्या माध्यमातून होत आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपल्या नजरेसमोर याव्या, आपणही विचार करावा. एवढ्या ताकदीने अगर आपण इथे जमत असाल म्हणजे आपला विश्वास आमच्यावर निश्चित पद्धतीने आहे. हे संदेश या निमित्ताने आम्हाला पाहायला मिळतो. म्हणून हा विश्वास आमच्या माध्यमातून अजून घट्ट कसं होईल, वाढेल कसा, हे आम्ही आमच्या कृतीतून दाखवण्याची जबाबदारी ही आमची निश्चित पद्धतीने असेल. परत एकदा आमचे प्रमोदजी असतील, दिलीपरावजी असतील, सगळेच सहकारी अतिशय मेहनत करून हा सहकार मेळावा त्याने आयोजित केलेला. मला खरं म्हटलं महिन्या अगोदरच सांगितलं तर 27 तारीख तुमची पाहिजे, आपल्याला तिथे जमायचं. ही मूळ संकल्पना एवढी चांगली होती की तालुका निहाय अगर आपण आपल्याशी सगळ्यांची संवाद करायला आपण सुरू केलं आणि सरकारच्या सुरुवातीच्या काळामध्ये अगर आपण एक दुसऱ्याशी बोललो, आम्ही तुमचं ऐकलं, तर पुढच्या 4 वर्षामध्ये आम्हाला नेमकं काय करायचंय हे आमच्याकडे दिशा स्पष्ट होऊन जाईल. तुम्ही जे मागाल तर धोरणात्मक अगर कुठला निर्णय असेल, कुठला मोठा प्रस्ताव असेल, तर आम्हालाही 4 वर्ष सरकार असल्यामुळे ते सगळे विषय सोडवण्यासाठी पण आमच्याकडे वेळ असेल. म्हणून या सगळ्याचा संवादाचा फायदा
हे संवाद आहे. आपण जेव्हा सगळ्यांची जे एक दुसऱ्याची आपण भेटतोय बोलतोय हा संवाद आहे. भेटी गाठीच्याच माध्यमातून जिल्ह्याचा राज्याचा तालुक्याचा विकास होऊ शकतो अशा मानणाऱ्यापैकी मी आहे. म्हणून ह्या निमित्ताने जो हा मेळावा आपण आयोजित केलाय माझ्या सहकार्याने ते अतिशय मी त्यांचं अभिनंदन तर करेन. पण ह्या मेळाव्याच्या निमित्ताने आमच्या खांद्यावरची जबाबदारी निश्चित पद्धतीने वाढली आहे हाही संदेश तुम्हाला सगळ्यांना देऊन जाईल. तुम्ही ज्या ज्या जबाबदाऱ्या आमच्या खांद्यावर या सहकाराच्या निमित्ताने आमच्या खांद्यावर टाकाल त्या सगळ्या जबाबदाऱ्या पूर्ण होतील हा विश्वास तुम्हाला जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी इथे तुम्हाला देऊन जा. कुठल्याच विषयामध्ये मागे पुढे पडणार नाही. म्हणून सुरुवातीला जसं म्हटलो ताकदीचा प्रस्ताव माझ्याकडे द्या, एकच देऊ नका, सुरुवात करा. आपण 4-4.5 वर्षामध्ये या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून आमच्या देवेंद्रजींच्या नेतृत्वाच्या माध्यमातून आणि वरती आमच्या मोदी साहेब आणि अमित शाह साहेबांच्या नेतृत्वाच्या माध्यमातून आपल्या वैभववाडीमध्ये सिंधुदुर्गामध्ये एक एवढं वेगळं सहकाराचं एक आपण क्रांती घडूया ज्याचा अभ्यास करण्यासाठी देशाचे लोक आले पाहिजे हा विचार तुम्हाला मी इथे देऊन जातोय. म्हणून परत एकदा आपल्या सगळ्या जणांना एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही इथे आलात आपल्या सगळ्या जणांचा मनापासून आभार मानतो. आमचे प्रमोदजी असतील, दिलीपजी असतील, अरविंदराव राणे साहेब सगळेच माझे ज्येष्ठ सहकारी तरी सगळ्यांनी एकत्र येऊन जी मेहनत इथे केली आहे तुमच्याही सगळ्यांचे मी आभार आणि अभिनंदन करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद साहेब. बरोबर उपयुक्त असं मार्गदर्शन आणि विश्वास तुम्ही आम्हा सर्वांना दिलात. आम्ही अर्थपूर्ण मनोगतातून सर्वांना एक बोध देण्याचा प्रयत्न केला. यानंतर आमचा विद्यार्थी उपस्थित असलेल्या सर्वांचे आभार मानतो. या निमित्त कार्यक्रमासाठी उपस्थित आदरणीय पालकमंत्री सन्माननीय नितीश राणे साहेब, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय सिंधुदुर्ग जिल्ह्याचे मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष मनीषी दळवी साहेब यांचं मनस्वी या खरेदी विक्री संघाच्या वतीने आभार मानतो. सहकार खरेदी विक्री संघाच्या वतीने आभार मानतो आणि उपस्थित सर्व मान्यवरांचा आभार मानून उपस्थित सर्व रसिकांचा आभार मानून हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला असं जाहीर करतो. त्याबरोबरच आपल्या सर्वांना निवेदन आहे की उपहाराची व्यवस्था आमच्या या हॉलच्या वरच्या बाजूला आहे. आपण सर्वांनी त्याचा आस्वाद घ्यावा, लाभ घ्यावा, आनंद घ्यावा आणि पुनश्च एकदा आपल्या सर्वांनी उपस्थित राहिल्याबरोबर बद्दल मनस्वी आपल्या सर्वांचं धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.